नमस्कार. आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी आपल्या प्रथेप्रमाणे आपण सरस्वती मातेला वंदन करूयात. सो मी विनंती करते की सगळ्यांनी हात जोडून त्यांना वंदन करावे. या कुंदेंदु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रामृता या वीणावरदंडमंडितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मादिशंकरप्रभृतिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषराज्ञापहा. धन्यवाद. वेलकम सर, वेलकम मॅम. आय रिक्वेस्ट टू टेक द सीट्स प्लीज. नमस्कार. मी अदिती पाटील तुम्हा सर्वांचे महेसो सिनियर कॉलेज व डिक्की नेक्स्ट जेन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित उद्यमी संवाद कथा उद्योगाची प्रवास उद्योजकांचा या कार्यक्रमात स्वागत करते. प्रत्येक विद्यार्थ्यात उद्योजक दडलेला असतो. या विद्यार्थ्यांमधील उद्योजकतेला वाव देण्यासाठी एखादा व्यासपीठ असावा ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध उद्योगांचा प्रवास उद्योजकांच्या संवादातून कळू शकेल. यासाठी महेसो सिनियर कॉलेज व डिक्की नेक्स्ट जेन संयुक्त विद्यमाने उद्यमी संवाद हे व्यासपीठ आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिले आहे. आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत श्री इंद्रनील चितळे सर. मी त्यांची ओळख करून देऊ इच्छिते. श्री इंद्रनील चितळे सर हे 80 वर्ष जुन्या चितळे बंधू मिठाईवाले ग्रुपचे व्यवस्थापकीय भागीदार आहेत. ते स्वतः पेशाने इंजिनियर असून तरुण उद्योजक म्हणून चितळे बंधू मिठाईवाले समूहाच्या कामाकाजाची धुरा समक्षपणे सांभाळत आहेत. त्याचबरोबर चितळे बंधू मिठाईवाल्या व्यवसायाच्या प्लॅनिंग, प्रोडक्शन आणि ऑटोमेशन विभागामध्ये कार्यरत आहेत. ह्युमन रिसोर्सपासून जेनेटिक्स आणि क्रिकेटपर्यंत अशा अनेक विविध तंत्रज्ञान सक्षम कंपन्यांमध्येही गुंतवणूकदार आहेत. याबरोबरच विविध क्षेत्रातील उपक्रमांसोबत व्यवसायांबाबत तसेच मान्यवरांसोबत संपर्क आणि सहयोग याकरिता सर सदैव उत्सुक आणि तत्पर आहेत. याआधी त्यांनी स्ट्रॅटेजिक लीडरशिप एक्सलन्स या विषयावर इतर कार्यक्रमांमध्ये संवाद साधलेला आहे. त्या कार्यक्रमांमध्ये त्यांनी प्रस्थापित कौटुंबिक व्यवसाय आणि कौटुंबिक मालकी व्यवसायामधील योग्य नियोजनाचे महत्त्व यावर चर्चा केली आहे. त्याचप्रमाणे दूरदृष्टी, प्रेरणा, सचोटी याद्वारे नेतृत्व करणे आणि नवीन उद्योजकांसाठी या गोष्टींचे महत्त्व याबाबत सखोल चर्चा केलेली आहे. श्री इंद्रनील चितळे सर भावी उद्योजकांसाठी नक्कीच एक उत्तम उद्योजकतेचे उदाहरण आहे. आजच्या या उद्यमी संवाद कार्यक्रमातून सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच मोलाचे मार्गदर्शन मिळेल. आपले स्वागत आहे सर. मी आता आदरणीय प्राचार्य डॉक्टर रवींद्र वैद्य सरांना विनंती करते की त्यांनी सरांचं स्वागत करावं. आज आपल्यासोबत उपस्थित आहे मैत्रेयी कांबळे मॅम. मैत्रेयी कांबळे मॅम स्वतः एक यशस्वी उद्योजिका असून सुपरब सेवा सॅनिटेक या त्यांच्या व्यवसायाची धुरा अत्यंत प्रभावीपणे सांभाळत आहेत. त्याचबरोबर स्वतः राष्ट्रीय संयोजक असून डिक्की नेक्स्ट जेन या माध्यमातून त्या कार्यरत आहेत. नवोद्योजकांसाठी एक अत्यंत प्रभावी व सक्षम उदाहरण म्हणून प्रेरणादायी आहेत. मैत्रेयी कांबळे मॅम या त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक शिक्षणाचे प्राथमिक धडे त्यांच्या वडील पद्मश्री डॉक्टर मिलिंद कांबळे सर आणि आई सौ सीमा कांबळे मॅम यांच्याकडून मिळाले आहेत. त्याचबरोबर सफाई कामगारांना तंत्रज्ञानाचे सक्षम करून त्यांच्या उन्नतीकरता अग्रगण्य असलेल्या SVRS सॅनिटेक या स्टार्टअप कंपनीच्या माध्यमातून त्यांनी सर्क्युलर सॅनिटेशन इकॉनॉमी या मोबाईल ॲप्लिकेशन आधारित सर्व्हिस मॉडेलचा उत्तम प्रकल्प हाती घेतला आहे. सोबत असाच अजून एक प्रकल्प म्हणजे ती बस हे स्वच्छतेतील तंत्रज्ञान एकत्रीकरणाचे मॉडेल प्रकल्प यात सहभागी आहेत. आजचा हा उद्योगी संवाद कार्यक्रम महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी सिनियर कॉलेज आणि डिक्की नेक्स्ट जेनचे एकत्र सहभागातून होत आहे. आपले स्वागत आहे मॅम. मी आता सरांना पुन्हा विनंती करते की त्यांनी मैत्रेयी मॅमचं स्वागत करावे. थँक्यू सर. आता मी आदरणीय प्राचार्य डॉक्टर रवींद्र वैद्य सरांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाची प्रस्तावना करावी. मला कल्पना आहे की या ठिकाणी आपण सर्वजण या दोघांच्याशी बोलण्याची आणि त्यांच्या संवादाची करता जमलेलो आहोत. परंतु हा कार्यक्रम सुरू करण्यामागची पार्श्वभूमी थोडं सांगण्याकरता मी अक्षरशः 2 मिनिटामध्ये संपवणार आहे. मुळात काय झालं आहे की उद्योजकता किंवा एंटरप्रेन्योरशिप हा विषय विद्यार्थ्यांना त्यांच्या सिलेबसमध्ये असतो.
आणि आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा शिकतो तेव्हा परीक्षा आणि अशा सगळ्या याच्यामध्ये असतो. प्रत्यक्ष उद्योजकता ही जी आहे हा शिकण्याचा विषय आहेच, म्हणजे मी ते नाकारत नाही आहे, परंतु तो मुळात अनुभवण्याचा विषय आहे. आणि तो अनुभव घेण्यापूर्वी असे जे काही लोक आहेत की ज्यांनी आपापल्या या क्षेत्रामध्ये, उद्योजकता क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप नाव कमवलेलं आहे, अशा लोकांचे जर अनुभव आपल्याला मिळाले तर आपण अधिक समृद्ध होत जातो. आणि हा एकमेव उद्देश ठरवून आम्ही मुद्दाहून हा कार्यक्रम ठरवला. या कार्यक्रमाचं स्वरूपच असं आहे की इथे दोन उद्योजक आपापसामध्ये संवाद साधणार आहे आणि त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या प्रवासाची आणि ते जो उद्योग सांभाळतात त्या उद्योगाची कथा आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहेत, जेणेकरून आपण जेव्हा नवीन उद्योग सुरू करणार आहोत तेव्हा आपल्याला सुद्धा त्यातनं प्रेरणा मिळेल. आणि हा कार्यक्रम जेव्हा आमच्या डोक्यामध्ये आला तेव्हा आम्हाला पहिलं नाव इंद्रनील चितळे सरांचं आलं की साधारणपणे तुमच्यापेक्षा एक 7-8 वर्षच ते मोठे असतील, म्हणजे जवळजवळ तुमच्या इतकेच, तुमच्याच वयाचे आहे, आणि त्यांचा जो प्रवास आहे हा प्रवास तुमच्यापर्यंत पोचवावा या निमित्ताने. आणि मॅडमचं पण, म्हणजे मैत्री मॅडमचं पण तसंच आहे की ते BBA IB आहेत, झालेलं आहे त्यांचं, आणि नंतर MBA करून त्या स्वतःचं स्टार्टअप आहे. त्यामुळे आता या ठिकाणी तुमच्यासमोर दोन उद्योजक आहे. एक उद्योजक असे की ज्यांचा फॅमिली बिझनेस ते आत्ता खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी ग्रो केलेला आहे, आणि दुसरे ज्यांनी स्वतःचा एक उद्योग सुरू केलेला आहे. त्यामुळे ह्या दोघांच्या संवादातनं वेगवेगळ्या आपल्याला पैलू कळणार आहेत. आणि असे कार्यक्रम आपण प्रत्येक महिन्याला करणार आहोत. वेगवेगळे उद्योजक, वेगवेगळ्या क्षेत्रातले उद्योजक तुमच्यासमोर आम्ही आणणार आहोत, ज्यातनं तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. आणि तुमच्याही मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर तुम्ही त्यांना, त्यांचं सेशन झाल्यानंतर त्यांना इथं विचारू शकतात, की ज्यातनं तुम्हाला काही शंका असतील की असतील तर त्या तुम्ही त्यांना विचारू शकतात. आणि हा प्रवास जो आहे हा समजून घेऊ शकतात. मला असं वाटतं हा पहिला जो, ज्याला आपण शुभारंभाचा भाग जो आहे हा चांगला होणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपल्याला अनेकांचं सहकार्य लाभलेलं आहे, जसं डिक्की नेक्स्ट जेन आपल्याबरोबर आहेत. त्याचबरोबर वैचारिक किडा हे जे यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलवरनं हा नंतर तुम्हाला सगळ्यांना बघता येणार आहे. म्हणजे ज्यांचा मिस होईल त्यांनी हा नंतर कार्यक्रम बघू शकतात. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण हे पण देणार आहोत. या सर्वांचं मी या ठिकाणी या निमित्ताने या सर्वांचा आभार मानतो. आणि भविष्यात पण असं आपण काही ना काहीतरी चांगलं करत राहू. आम्ही आत्ता चितळे सरांशी बोलत होतो की आपण इंटर्नशिपवरती विद्यार्थ्यांच्या काही काम करू शकतो का, आपण काही MOU करू शकतो का, तर त्यालासुद्धा त्यांनी हो म्हटलेलं आहे. आणि आपण त्यांच्याबरोबर काम करत राहणार आहे. मैत्री मॅडमबरोबर आपण ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे आपण हा कार्यक्रम पुढे नेऊया. धन्यवाद. थँक्यू सर. मी आता विनंती करते पूनम रावत मॅम आणि रवींद्र सरांना की त्यांनी समोर स्थानापन्न व्हावं. आता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. थँक्यू. गुड मॉर्निंग एव्हरीवन. पहिलं म्हणजे मला तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीने वयाच्या जवळचं समजलं जातं हे ऐकून मला खूप छान वाटलं. त्यामुळे थँक्यू सर. कारण की बरेचदा असं कॉलेज पाहिलं नाही पाहिलं की अरे असं वाटतं की अरे खूप दिवस झाले आता कॉलेजमध्ये जाऊन, तर त्यामुळे अजूनही कुठेतरी एक क्लोज फॅक्टर आहे, छान वाटलं. आणि त्याचबरोबर अजून एक यंग ऑन्टरप्रेनर बरोबर मला संवाद साधायला मिळतो हे मला अजून छान वाटलं. आमची याबाबतीत चर्चा झाली की हा कार्यक्रम कशा पद्धतीने करावा, काय चर्चा करावी, आणि आम्ही अशा एका कन्क्लुजनला आलो की बेसिकली ऑन्टरप्रेनरच्या डोक्यात काय चालू असतं, काय त्यांचे चॅलेंजेस असतात, आणि त्या बाबतीत काय काय वेगवेगळ्या पद्धतीने ते विचार करत असतात, ह्याचं कुठेतरी एक त्यांच्या डोक्यात काय झालं ह्याचा एक पीक तुम्हाला मिळावा अशा पद्धतीने आम्ही आजचंच कॉन्व्हर्सेशन करायचा प्रयत्न करतो आहे. आणि त्या दृष्टीने मैत्री आपल्याबरोबर आहे. आणि मी म्हटलं की तिला पहिला प्रश्न आपण विचारावा की म्हणजे एक दृष्टिकोन बघायला गेला तर कसं की एक चौथ्या पिढीचा उद्योजक म्हणून एक सेट पॅटर्नमध्ये एक काम करायची मला सवय होती, आणि त्यातून कुठेतरी ते अनशॅकल करावं या दृष्टीने मी स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्ट करायला लागलो. आणि नंतर स्टार्टअप्सकडनं शिकायला लागलो आणि मग एक स्टार्टअप चालू पण केला. पण माझी प्रोग्रेस जी होती ती एकदम उलटी होती की एका शॅकल्ड एस्टॅब्लिशमेंटमधनं अनशॅकल करायचा प्रयत्न मी करत होतो. तू एक्झॅक्टली उलट्या कर्ववरती जात होतीस की ज्याच्यातनं तुला फ्रॉम झिरो एक कुठली तरी गोष्ट बनवायचा एक स्कोप मिळाला. आणि त्यात मला असं दिसतं की जे बरेचदा भारताकरता रेलेवंट आहे की आपले बिझनेस मॉडेल्स हे सोशिओ इकॉनॉमिक एम्पॉवरमेंटचेच असले पाहिजेत, आणि तू त्याच्यात काम करतेस. तर त्यामुळे या दोन गोष्टी साधताना स्टार्टअप म्हणून तू कसं बघितलंस, कसं अप्रोच केलंस, आणि हाऊ डिड यू बिल्ड अप द स्टार्टअप हे आम्हाला समजून घ्यायला आवडेल. जसं आत्ता इंद्रनील सेड की आम्ही खूपच म्हणजे यंग स्टेजला सुरू झालो. मी तसं खूप
मोठी नाही आहे. मी आत्ताच 2020मध्येच माझं पण ग्रॅज्युएशन झालं आणि मग मी पुढे परस्यू केलं. पण डेफिनेटली ॲज अ यंग आंत्रप्रेनर खूप नवीन चॅलेंजेस होते, कारण आपण पोस्ट पॅन्डेमिक एरामध्ये असताना मी हे सगळं सुरू केलं. आणि व्हेरी राईटली की सोशो इकॉनॉमिक स्टार्टअप्स हेच सस्टेनेबल स्टार्टअप्स आहेत आज. ते करताना सुद्धा जेव्हा तुम्हाला गव्हर्मेंट इन्व्हॉल्वमेंट आहे किंवा खूप जास्त असा विषय आहे, आता मी नेहमी म्हणते की मी आय टीमध्ये काम करते, पण मी खूप वेगळ्या प्रकारच्या आय टीमध्ये काम करते, कारण आय पुट आय टी इन शिट. सो मी SHIT मध्ये काम करते आणि तिथे काम करताना इट इज अ व्हेरी टॅबूड टॉपिक, कारण लोकांना बोलायचं नसतं याबद्दल, त्यांना इंटरेस्ट नसतो, किंवा इवन ऑफिसर्स बरोबर इंटरॅक्ट करताना खूपदा साईडलाईन केला जातो की ठीक आहे तुम्हाला हे करायचं आहे तुम्ही करा, आणि मग नंतर त्यातला अवेअरनेस नसल्यामुळे येणारे प्रॉब्लेम्स. सो आम्ही पण जेव्हा सुरुवात केली ॲज अ स्टार्टअप तेव्हा असंच होतं की कोणाला काहीच माहीत नाही आहे यातलं आणि सगळंच नव्याने शिकवायचं आहे. आणि ते काही स्टेजेस किंवा सिस्टीम्स, आता खूपदा असं पण असतं की आपण शिकतो बिझनेसमध्ये की म्हणजे जे बिझनेस शिकतात BBA किंवा ह्याच्यामध्ये त्याच्यात बऱ्याच गोष्टी शिकलेल्या असतात, पण पहिल्यांदा काही कळतं तर हे सगळं सोडून द्यायचं तिथेच, म्हणजे त्याचा लगेच काहीच उपयोग होत नाही. ते तुम्ही जोपर्यंत पूर्णपणे त्या कामामध्ये रोज तुम्ही ते प्रॉब्लेम्स ॲड्रेस करत नाही तोपर्यंत त्याचा फायदा नाही होत. सो पहिल्यांदा तुम्हाला अनलर्न करणं फार गरजेचं आहे. आणि की मी सपोज एखादी सिस्टीम आणायची जरी म्हटली तरी मग स्टार्टअप म्हणून मला आधी माझ्या टीममध्ये ती सिस्टीमची एक प्रिपरेशन आणणं गरजेचं असतं, मग हळूहळू मी ते बिल्ड करते. सो डेफिनेटली तो थोडासा टास्क होता आम्हाला की ग्रो करताना, म्हणजे अजूनही मी ग्रो स्टेजला नाही आहे, आम्ही इनिशियलच आहोत. कारण खूपच वास्ट टॉपिक आहे. आत्ता आम्ही 3 शहरांमध्ये काम करतो आहे, पण आता एक ती फेज जी आहे की ॲज अ स्टार्टअप तुम्हाला एक सेट पॅटर्न माहिती की तुम्हाला काय रेप्लिकेट करायचं आहे. सो बराचसा वेळ मला तिथे लागला. आणि आत्ता डेफिनेटली जेव्हा वेगवेगळ्या सिटीज किंवा ह्याच्यात, तेव्हा असं कुठे होत नाही की सगळंच नव्याने करायचं, कारण आता थोडंसं एक्सपिरियन्स आहे, काही प्रॉब्लेम्स हे आधीच माहिती आहेत की कसा माइंडसेट फेस करावा लागेल किंवा काय. सो कामाचा जो वेळ असतो तो कमी कमी होत चालला आहे, की तेवढं आता काम करावं लागत नाही, कमी वेळात अचीव करता येतं. सो असं साधारण स्टार्टअप म्हणून मला ते एक स्टेजेस वाईज वाटतं. आणि वेन यू सेड की त्या एस्टॅब्लिशमेंटमधनं यू केम डाऊन टू बिईंग अ स्टार्टअप आणि मग ती एक जर्नी आहे, तर वी वूड ऑल्सो लाईक टू नो की हाऊ डिड दॅट फील. म्हणजे एकतर मला पहिला त्याच्यामध्ये अजून एक क्वेश्चन असा आहे की वॉज इट व्हेरी इंटिमिडेटिंग जॉईनिंग अ फॅमिली बिझनेस, आणि तो चॉईस करताना काय माइंडसेट होता, बिकॉज आय थिंक यू आर नॉट फ्रॉम अ बिझनेस बॅकग्राऊंड बाय एज्युकेशन. पण मग तेव्हा हाऊ डिड यू मॅनेज की हा मला चूज करायचा आहे पाथ. इंटिमिडेटिंग जॉईन करायच्या वेळेस खरं तर वाटलं नाही. जॉईन जेव्हा केलं त्यानंतर कळलं की अरे हे आपल्याला वाटलं होतं त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे, की तो टायटॅनिकचा आईसबर्ग जसं आहे की दिसत काहीतरी एक होतं आणि खरं तर वेगळंच निघालं. पण काय होतं की म्हणजे मी जॉईन व्हायच्या आधी 60हून अधिक वर्ष आमची कंपनी चालू होती आणि 3 पिढ्या त्याच्यात इन्व्हेस्टेड होत्या, की जेव्हा माझ्या पणजोबांनी एकेकाळी हा स्टार्टअप म्हणूनच चालू केलेला होता, पण त्यांनी काहीतरी व्यवस्थित केलेलं होतं त्यामुळेच तो 3 पिढ्या टिकू शकला होता आणि 4थ्या पिढीला त्याच्यात काहीतरी करायला वाव मिळणार होता. पण वाव मिळत असताना मेजर बदल जो झालेला होता तो म्हणजे ॲड्रेसेबल मार्केटच्या इकोसिस्टीममधला होता. आणि दुसरी गोष्ट टेक्नॉलॉजीचं जे काय आपण म्हणतो की एम्बेडेड टेक्नॉलॉजी जी असते तर ती प्रत्येक क्षेत्रात आलेली होती, आणि त्यामुळे ती वापर करूनच पुढची स्टेप घेता येईल असं एक 15-20 वर्षापूर्वी आमच्याकडे एक धोरण होतं की आपल्याला आता टेक्नॉलॉजी अडॉप्ट करणं पुढच्या याला आवश्यक आहे. आणि म्हणून मग मी इंजिनिअरिंगला जायचं ठरवलं. आणि मला नाही वाटत की इंजिनिअरिंगला मी फक्त जायचं आहे म्हणून ते होतं, तर त्याच्यात माझे बाबा काका सगळेजण इन्वॉल्ड होते की काय करायला पाहिजे, काय शिकलं पाहिजे. आणि कुठेतरी फॅमिली म्हणून कायम तो एक निर्णय हा तुमचा एकट्याचा नसतो, तो कलेक्टिव्हच असतो, हे कुठेतरी समजून घ्यायला तुम्ही ऑटोमॅटिकली ग्रूम होत असतं. फक्त पुढे जाऊन असं लक्षात आलं की काय असतं की बरेचदा फॅमिली बिझनेसेस हे जे प्री इंडिपेंडंट एरात बनलेले आहेत तर त्यांच्या ह्याच्यात ट्रस्ट आणि स्टॅबिलिटी ह्या 2 गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात.
कारण की विश्वासावरतीच धंदा होत असतो आणि तो विश्वास हा तुमच्या प्रोडक्टवरती असू शकतो, तो तुमच्या प्रोसेसेसवरती असू शकतो आणि तो ओव्हरऑल तुमच्या इकोसिस्टममध्ये तुमच्या सप्लायर्सपर्यंत सगळ्यांपर्यंत असू शकतो. पण त्यामुळे आमच्याकडे प्रॉब्लेम असा होता की प्रत्येकाला ओनरचंच तोंड बघायला लागायचं आणि ते बघितल्याशिवाय कुठली गोष्ट पुढे हालायचीच नाही. आणि जर व्यवसाय वाढवायचा होता की ज्याच्यात तेव्हा आम्ही 12 एक स्टोर्स होती आणि आम्ही दूध डिस्ट्रीब्युशन मेजर करायचो. आम्ही प्रॉडक्ट डिस्ट्रीब्युशन किंवा आउट ऑफ स्टोअर बिझनेस कधी केलेलाच नव्हता. तर ते करायचं म्हटलं तर आमचे कस्टमर बेस सडनली जो काय 10-15 हजाराचा होता तर त्याच्यावरनं सडनली काही 1 लाखात जाणार होता. मग 1 लाख लोकांना आपण वेळ देऊ शकू का, तर ते शक्य नव्हतं. आणि मग ते करायचं असेल तर आमच्याकडे कायम तेच उदाहरण असायचं की म्हणजे सबवेचा ओनर माझ्या दृष्टीने खूप एक इन्स्पिरेशनल माणूस आहे. कारण एकतर त्यांनी 60व्या वर्षी बिझनेस सुरू केला आणि नंतर तो बिल्ड केला. नाव दे सोल्ड इट लास्ट मंथ फॉर $8 बिलियन. पण त्यांनी 80. सो मी म्हटलं की ते लोक प्रत्येक स्टोअरमध्ये जात नाहीत, ते लोक तिकडे थांबत नाहीत. मग तुम्हाला कस्टमरला एक्सपिरियन्स युनिफॉर्म द्यायचा असेल तर ट्रस्ट बनवायची मेकॅनिझम बदलायला पाहिजे आणि ते बदलण्याच्या दृष्टीने ॲजिलिटी कशी आणायची याच्यावरती आम्ही फोकस करायला लागलो. आणि मग ती ॲजिलिटी आणताना आम्हाला लक्षात आलं की अरे ॲजिलिटीच बघायची असेल तर स्टार्टअप्स काय एवढं लवकर ॲक्सलरेट होत आहेत त्याचं कारण तेच आहे की दे आर व्हेरी ॲजाईल आणि ते फंक्शन किंवा डिपार्टमेंट डिपेंडंट राहत नाहीत. तर बरेचदा को फाउंडर्स असतात किंवा फाउंडर्स असतात ते वेगवेगळी फंक्शन्स एकाच वेळी सांभाळत असतात. सो बरेचदा बघायला गेलं तर एकाच नाण्याच्या 2 बाजू आहेत. पण काही गोष्टी ते स्पीडनी करतात, काही गोष्टी ते एक्सपिरियन्सनी करतात आणि कुठेतरी कधीतरी एका स्टार्टअपला मच्युअर कंपनी म्हणून व्हायलाच लागतं. पण तसंच स्टार्टअप्सचं जे डिस्रप्टिव्ह ॲबिलिटी आहे ती मॅच्युअर कंपनीजना शिकत राहायला लागते आणि ती शिकली तर मग ते रेलेवंट राहतात. कारण की 70-80 वर्षानंतर प्रश्न हा रेलेवन्सचा असतो, तुमच्या सिस्टमचा एवढा नसतो की जे काय तुम्ही सगळं करताय हे पुढचं कस्टमर खाणार आहे की नाही किंवा कन्झ्युम करणार आहे की नाही हे बघायला लागतं. सो ते करताना मला इंटिमिडेशन हे ट्रान्सफॉर्मेशन करायला आलं. आणि तू जसं म्हणालीस की चेंज मॅनेजमेंटचा जो विषय असतो, सो मला पूर्वी एक खूप चांगला लिडरशिप कोच होता. त्यांनी मला एक ॲडवाईस दिला होता की इफ यू रिअली वॉन्ट टू बी अ ऑन्टरप्रेनर तर यू नीड टू स्टार्ट लाइकिंग शिट आणि यू टॉक अबाउट बिईंग हँडलिंग शिट. पण द थिंग इज की एसेन्शियली बिझनेसेस मी जेव्हा पाहतो तेव्हा देर इज ऑलवेज गोइंग टू बी अ न्यू प्रॉब्लेम आणि ते प्रॉब्लेम बिल्ड करताना तुमची लर्निंग कर्व जितकी चांगली इम्प्रूव्ह होते तेवढं तुम्ही ते प्रॉब्लेम्स लवकर ओव्हरकम करता. म्हणजे तुला पहिल्या शहरात एस्टॅब्लिश करायला जर 1 वर्ष लागलं असेल तर तू आता 10व्या शहरात 1 महिन्यात करू शकतेस. कारण की तू ही 1 वर्षाची लर्निंग कर्व स्क्वीज करत करत आलेलीस. आणि तेच करताना कुठेतरी सिस्टमिक अप्रोचेस हे गरजेचे असतात. आणि मग सिस्टमिक अप्रोच करायला गेला तर तेव्हा बरेचदा पॉलिसी पॉईंट ऑफ व्ह्यू पण खूप गरजेचा असतो. कारण की सिस्टम आणि पॉलिसी कुठेतरी हिंड्रन्समध्ये पण असतात, कधी कधी कन्क्लुझिव्ह असतात, दोन्ही असू शकतं. सो तू पॉलिसीवरती भरपूर काम करतेस आणि ॲज अ यंग चॅम्पियन ऑफ पॉलिसी ॲडव्होकसी की ज्याच्यात पॉलिसी ही सिस्टममध्ये राहून इम्प्रूव्ह करायला लागते. तू हाऊ डू गो अप्रोचिंग दॅट. आणि त्या दृष्टीने इथे बसलेली सगळी जी तरुण मुली आहेत तर त्यांना पॉलिसी ॲडव्होकसीबद्दल काय आपण सांगू शकतो जास्त? डेफिनेटली. म्हणजे मला असं खूप स्ट्रॉंगली वाटतं की आंत्रप्रिनर हा सगळ्यात चांगला पॉलिसी मेकर असू शकतो. कारण तो ग्राउंडवर राहून ते सगळे प्रॉब्लेम्स स्वतः ॲड्रेस करत असतो, तो स्वतः त्याच्यावर सोल्युशन बिल्ड करत असतो. सो ही कॅन ब्रिंग मोर इनपुट्स जेव्हा आपण पॉलिसी मेकिंग बघतो. आता खूपदा लोकांना पॉलिसी म्हटलं की असं ते एक साच्यातलं हे संकल्पना असतात की तेच ते ऑफिसर्स आणि ते बसून डिस्कस करतात. पण आता मला असं वाटतं की खूप पॉलिसी वाईज पण देशामध्ये बरेच चेंजेस होत आहेत. म्हणजे आज जर आपण स्टार्टअप इंडिया पॉलिसी बघितली तर इट इज अ गेम चेंजिंग फॉर अ यंग जनरेशन. कारण आज मी जितकी डिजिटल आहे किंवा टेक सॅव्ही आहे तेवढीच जर गव्हर्नमेंट ही मला प्रोव्हाइड करतं आहे सगळं टेक्नॉलॉजी बेस्ड तर आय वुड बी मोर इंटरेस्टेड टू यूज इट. आणि सेम अप्रोच आम्ही पॉलिसी मेकिंगमध्ये पण आणायचा प्रयत्न केला जेव्हा वी डिड अ पॉलिसी फॉर पर्टिक्युलरली शेड्यूल कास्ट आंत्रप्रेनर्स ऑफ दिस कंट्री, ज्याच्यात त्यांच्या ज्या टेक आयडियाज आहेत त्या टेक आयडियाजना फंडिंग मिळत नव्हतं. सो प्रॉब्लेम होता. म्हणजे इट इज अगेन अ स्टार्टअप की एक प्रॉब्लेम आहे, हा ॲड्रेस केला की हा टेक आयडियाजना सीड फंडिंग हवं आहे. मग चॅनल्स काय आहेत त्याच्यासाठी, तर एक व्हेंचर कॅपिटल फंड ऑलरेडी काम करत आहे. पण आपल्याकडे कुठलंही व्हेंचर कॅपिटल फंड सीडमध्ये इन्व्हेस्ट नव्हतं करत, ते ग्रोथमध्ये इन्व्हेस्ट करतात बिईंग अ व्हेंचर कॅपिटलिस्ट. सो मग आम्ही त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट असल्यामुळे एक असा इनपुट आणला की नाही, आम्हाला जर मी सुद्धा टेक आंत्रप्रेनर आहे तर मला माझ्या आयडियाला प्रोटोटाईपपर्यंत न्यायला जो फंडचा गॅप आहे
तो जर मीट करायचा असेल तर मला ह्याच्यावर रिलाय होणं गरजेचं आहे. आणि मग त्याच्यातनं ही पॉलिसी आली आंबेडकर सोशल इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन मिशन, ज्याच्यामध्ये 30 lakhचं सीड फंडिंग फॉर अ टेक आंत्रप्रिनर आहे. आता हा जेव्हा पॉलिसी म्हणून आलं 2020 साली ही पॉलिसी आली आणि जस्ट पॅन्डेमिक म्हणजे संपलं होतं ऑक्टोबरच्या काळामध्ये वगैरे ही पॉलिसी आम्ही लॉन्च केली. पण हाच प्रॉब्लेम होता की मग ती पॉलिसी तर आली, म्हणजे हाफ वर्क इज डन, बट वॉट नाव अबाउट इम्प्लिमेंटेशन. मग अगेन बिईंग आंत्रप्रिनर अँड पॉलिसी मेकर आम्हाला हा चॅलेंज होतं की नाही आपण आता हे इम्प्लिमेंटही करायचं. मग तोच जो अप्रोच आहे एक स्टार्टअपचा, की डिस्रप्टिव्ह अप्रोचने काम करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे मला जर खरंच बदल घडायचा आहे तर बदल हा कधीच शांततेत नाही घडू शकत, त्याच्यासाठी डिस्रप्शन पाहिजे. म्हणजे मी असं पण म्हणते की खूपदा पीस केव्हा येतं, आपण म्हणतो की वी वॉन्ट पीस, पण पीस डिस्ट्रक्शन नंतर येतं. सो त्याची व्हॅल्यू बेसिकली तेव्हा कळते. आणि सेम हे स्टार्टअप्समध्ये पण होतं. मग आम्ही त्याच्यासाठी काही रिगरस प्रोग्रॅम्स आणि हे घेऊन देशातल्या सगळ्या इन्क्युबेशन नेटवर्कशी कनेक्ट झालो आणि ती पॉलिसी इम्प्लिमेंटही झाली. म्हणजे आज ऑलमोस्ट 1100 लोकांना त्याचा बेनिफिट मिळालेला आहे, हु आर टेक आयडियाज, इनोव्हेटिव्ह आयडियाज. सो पॉलिसी मेकिंगमध्ये काम करताना सुद्धा हा माझ्यासाठी खूप अगेन एक लर्निंग कर्व आहे की मी ॲज अ 23 year old आय कॅन ब्रिंग अ इनपुट आणि तोही ॲड्रेस केला जातो आहे. हा जो एक चेंज्ड नरेटिव्ह आहे सगळ्याच बाजूनी, तो मला वाटतं खूप उपयोगात आला वाईल वर्किंग इन पॉलिसी. आणि म्हणजे पॉलिसी चॅम्पियन म्हणण्यापेक्षा कसं आहे की म्हणजे ॲज अ यंग ऑन्टरप्रिनर मेजर एक लँडस्केप फरक जो मला दिसतो तो हा दिसतो की तुम्ही काहीतरी बोललात तर ते ऐकणारं कोणतरी आहे. एक काळ असा होता की एस्पेशली प्री 1990s की लिबरलायझेशनच्या आधीची गोष्ट होती, तर तेव्हा पॉलिसी ही इतकी जास्त डेट्रिमेंटल होती बिझनेसेस करता, आणि तेव्हा टेक एवढं एनेबल्ड नव्हतं. त्याच्यामुळे हेवी इंडस्ट्रीज हेच पॉलिसी कन्झ्युमर्स होते आणि त्यामुळे दोघात कायम दुमतच असायचं. सो हे यांच्याशी बोलायचं नाही, ते त्यांच्याशी बोलायचं नाहीत, आणि जेव्हा काहीतरी कायदा निघायचा तेव्हाच त्याच्यावरती काहीतरी चर्चा केली जायची. मग त्यापेक्षा कोणतरी ऐकतंय आणि त्या दृष्टीने कोणतरी बोललं पाहिजे याकरता माझ्यामध्ये ॲज अ यूथ current 20-year-olds have a great opportunity to be having a say in what the nation thinks. आणि ते तू एक करून दाखवतेस, तर त्यामुळे त्या दृष्टीने हे सगळ्यांना कळावं असं मला वाटतं. येस. आणि हा से असणं म्हणजे आता खूपदा आय कम फ्रॉम जनरेशन झेड, सो जेनझीजना प्रचंड बऱ्याच गोष्टी लेबल केल्या जातात किंवा बोलल्या जातात, पण इवन दे हॅव अ पर्स्पेक्टिव्ह. आफ्टर ऑल मी इवन माझ्या सॅनिटेशन बिझनेसमध्ये कायम हे म्हणते की तुम्ही नाही आहात युजर ऑफ दिस टेक्नॉलॉजी, आय एम गोइंग टू बी द युजर ऑफ दिस. म्हणजे मला हवेत चांगले वॉशरूम्स हवे आहेत, मला चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर हवं आहे, कारण मी पुढचे 50 वर्ष ते वापरणार आहे. त्यामुळे तेवढं एनविजन करणं, आणि हा जेव्हा पर्स्पेक्टिव्ह येतो एकदा की डेफिनेटली फ्युचरिस्टिक म्हणताना सुद्धा आत्ता खूपदा आता यू टॉक्ड अबाउट लिबरलायझेशन, खूप अशा पॉलिसीज आल्या ज्या सस्टेन नाही झाल्या, कारण त्या ट्रान्झिशनमध्ये एकतर मोडल्या गेल्या किंवा त्या आत्ता इरिलेव्हंट झाल्या. पण आत्ताचे असे खूप पर्स्पेक्टिव्ज आहेत की जे इतक्या जास्त ॲक्सेस आहे इन्फॉर्मेशनचा यंगस्टर्सना, की त्याचा वापर करून डेफिनेटली आपण फ्युचर सस्टेनिंग पॉलिसीजकडे जाणं फार गरजेचं आहे. म्हणजे मला इथे मेन्शन करावं असं वाटतं की आत्ता रिसेंटली मी बिझनेस 20 समिटचा भाग होते, मी इंडिया डेलिगेशन होते, आणि तिथे सुद्धा ऑफकोर्स मला बिईंग फ्रॉम इंटरनॅशनल बिझनेस बॅकग्राऊंड किंवा समबडी हू लव्ज IR, बिईंग इन दॅट रूम वॉज क्रेझी, कारण सगळेच इंटरनॅशनल बिझनेस CEO CFOs तिथे होते आणि दे आर टॉकिंग अबाउट फ्युचर. आणि त्याच्यामध्ये खूप चांगला पॉईंट ऑफ व्ह्यू रेप्रेझेंट झाला जेव्हा एक टेक्नॉलॉजी बिझनेसेसचं पॅनल होतं की हे बिझनेसेस आहेत किंवा हे सगळं ठीक आहे, म्हणजे आत्तापर्यंत चालत आलं ते चाललं, पण ह्याच्या पुढे ते चालवावं लागणार आहे. आणि ते करण्यासाठी जो सस्टेनेबिलिटी आहे, तर ह्याच्यामध्ये मग जे आपल्याला फ्युचर आपल्या काय असणार आहेत, तर मग ग्लोबल बॉइलिंग, आता नॉट वॉर्मिंग एनिमोर, बॉइलिंग आहे किंवा एन्व्हायरमेंट आहेत, सोशो इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट्स आहेत. म्हणजे मी कम्प्लिटली बिईंग पॉलिसी मेकर हा
एक पॉईंट ऑफ व्ह्यू असणं फारच गरजेचं आहे की आपल्याला सस्टेनेबल काहीतरी बिल्ड केलं पाहिजे. बीट अ पॉलिसी, बीट बिझनेस, इट शुड सस्टेन, इट कांट बी. खूपदा स्टार्टअप म्हटलं की असं म्हटलं जातं की 5 वर्षाची जर्नी, 6व्या वर्षी मी एक्झिट घेईन. आणि ते हसल आहे सतत की मग मी पुढच्या बिझनेसमध्ये जाईन आणि मी हे करेन. पण इट कांट बी दॅट. यू हॅव टू ऑल्सो थिंक अबाउट की मी जर काहीतरी बनवते एवढा पॅशनेटली, एवढा वेळ आणि पैसा खर्च करून, तर आय शुड ऑल्सो मेक इट मोर सस्टेनेबल. आणि मला वाटतं तिथे पण वेन यू थिंक, आता यू कम फ्रॉम अ लार्ज स्केल इंडस्ट्री आणि मेजरली हे MSMEजमधले पण प्रॉब्लेम्स असतात की त्यांचं विजन हे तेवढंच असतं कारण त्यांना ते एक्सपोजर नाही आहे ऑर सम अदर रिझन. पण हा जो एक कल्चरल हे आहे त्याच्यावर व्हॉट वूड यू से अबाउट दॅट? कसं होतं की प्रॉस्पेरिटी जी असते, सामर्थ्य, तर सामर्थ्य आलं की आपण पुढचा विचार करायला सोडून देतो बरेचदा. जेव्हा तुमच्याकडे रिसोर्सेसच कन्स्टंट असतात किंवा कुठेतरी एक्झिस्टेन्शियल क्रायसिस असते किंवा चॅलेंज असतो, तर ते करत असताना आपण सस्टेनन्सबद्दल विचार करत असतो. आपली समाज किंवा संस्कृती एस्पेशली पोस्ट इंडिपेंडन्स जर का बघायला गेला तर तशी पहिली 50 वर्ष ही क्रायसिसमध्येच होती, कारण की आपण आपलं स्वतःचं एक फुटिंग शोधत होतो. फुटिंग शोधता शोधता प्रॉस्पेरिटी आली आणि .com बूम नंतर इंडियाचं GDP आणि ओव्हरऑल प्रॉस्पेक्ट्स जे काय ग्रोथचे होते ते बदलायला लागले. आणि त्याच ह्याच्यात कनेक्टिव्हिटी ही जगातली खूप जास्त इम्प्रूव्ह झाली. कनेक्टिव्हिटी इम्प्रूव्ह झाल्यामुळे ॲक्च्युली मला असं वाटतं की 2 गोष्टी झाल्या आणि त्या 2 एकमेकांना खूप अँटिथेसिसवाल्या आहेत. एक म्हणजे काय झालं की ॲक्सेस डेमोक्रेटाईज झाला की जो इतक्या दिवस सिस्टमिक होता. तो झाल्यामुळे आज आपण पाहिलं की कोविडच्या काळात आज अगदी छोट्यातल्या छोट्या गावातला मुलगासुद्धा फोनच्या माध्यमातून त्यांचे क्लासेस घेऊ शकत होता, ॲक्सेस करू शकत होता आणि कुठेतरी ॲक्सेस वॉज इम्प्रूव्ड. त्याच्यामुळे ॲक्च्युली सिस्टीम वॉज सेव्ड, नॉट कोलॅप्स्ड. सो हा त्याचा बेनिफिट झाला. पण ते करत असताना दुर्दैवाने असं झालं आहे की सोशल मीडियाचं जो काही इन्फ्लुअन्स सगळीकडे सिस्टम्समध्ये आलेला आहे, त्याच्यानी इन्स्टंट ॲक्रेडिशन किंवा इन्स्टंट रेकग्निशन याच्या मागे कुठेतरी पळायचा एक कल झालेला आहे आणि स्टार्टअप्सही त्याला कधी कधी बळी पडतात असं मला वाटतं. आणि म्हणजे एक पूर्वीची वॉल स्ट्रीटवरची म्हण होती की टर्नओव्हर इज व्हॅनिटी, प्रॉफिट इज सॅनिटी आणि कॅश फ्लो इज रियालिटी. तर तसं ती रियालिटी जी असते ती कधी कधी सोशल मीडियाच्या माध्यमातून डिस्टॉर्ट होते आणि हाईपमध्ये बरेचदा फाउंडर्स विसरून जातात की नक्की फोकस कशावरती करायचं. करेक्ट. तर त्यामुळे मला काय वाटतं की या ह्याच्यात ही डिस्पॅरिटी जी आहे ती वाढते, ती कमी नाही होते. कारण की आज म्हणजे आम्ही आणि आमच्या स्वतःच्या सेल पॅटर्न्समधनं आम्ही पाहतो की आता ॲज अ ब्रँड, शहरातनं गेलेला ब्रँड म्हणून आम्हाला Tier 3 Tier 4मध्ये विकायचं असेल तर आम्हाला ब्रँड प्लेसमेंट करून ॲक्च्युली लोकांना ₹1 एक्स्ट्रा स्पेंड करायला लावता येऊ शकतो किलोला. आणि ते करायची त्यांची ॲबिलिटी असते कारण की ब्रँडचं व्हॅलिडेशन असतं. पण ते व्हॅलिडेशन हे कायम प्रत्येक कॅटेगरीमध्ये जस्टिफाईड आहे का? म्हणजे आज ₹5च प्रोडक्ट असेल तर त्याच्याकरता ₹6 लावले तर त्याचं पिंचिंग कॉस्ट एवढी होत नाही. पण आज त्याच दृष्टीने मी रील्सच करणार म्हणून मी आयफोनच घ्यायला पाहिजे आणि मी दुसरा फोन घेणारच नाही कारण की त्याचं कॅमेरा क्वालिटी चांगली नाही आहे. याकरता जे एक प्रेशर सामाजिकदृष्ट्या जे लोअर इन्कम ग्रुपमधल्या लोकांवरती येतं आहे, तर ते कुठेतरी माझ्या दृष्टीने अलार्मिंग आहे असे मला वाटतं. त्यामुळे सोशल आणि टेक्नॉलॉजी ह्याचा ओव्हरलॅप जो आहे हा जितका चांगला ब्रिज होईल त्या दृष्टीने ही डिस्पॅरिटी कमी करता यायला पाहिजे असं मला वाटतं. ती आत्ता जी वाढत चालली तर त्याच्याने डिस्कंटेंट वाढतो आणि कुठेतरी जेव्हा गरज नसते तेव्हा अनएक्सपेक्टेडली ह्या गोष्टी फ्लेअर अप होतात आणि एक कुठेतरी जे काय आपला बॅलन्स आहे सोशल तो डिस्टर्ब होतो असं मला वाटतं. त्यामुळे मला दृष्टिकोन त्याचा तोच वाटतो की हाऊ डू वी एनेबल टेक्नॉलॉजी ॲज ऑन्टरप्रिनर्स इन एव्हरी सेक्टर की ज्याच्यातनं वी आर ॲक्च्युली एबल टू इम्प्रूव्ह द एक्सपिरियन्स फॉर एव्हरी कन्झ्युमर. राईट. आणि त्या कन्झ्युमरचा एक्सपिरियन्स, मग तो बीट सर्व्हिस, बीट प्रॉडक्ट, बीट सॉफ्टवेअर, वॉट एव्हर इट इज, तो जर इम्प्रूव्ह होत असेल तर माझ्या दृष्टीने टेक्नॉलॉजी वापरल्यावर मग जेन झी असो, जेन अल्फा असो, पुढचे कोणी असो, काही एवढा फरक पडत नाही. कारण की त्याच्यानी ओव्हरऑल एक बेसलाईन जी असते किंवा बॉटम ऑफ द पिरामिड जो असतो तो मोठा होतो असं मला वाटतं. त्यामुळे तो करायच्या दृष्टीनेचे बिझनेस मॉडेल्स पुढच्या पिढीने केले पाहिजेत असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने म्हणजे इथे बसलेले जी जास्त करून सगळे 20 year olds आहेत की ज्यांना पुढे बिझनेसेस करायची इच्छा आहे,
हा भाग हा सुद्धा सस्टेनेबिलिटीचाच आहे असं मला वाटतं. येस. आणि त्यामुळे सस्टेनेबल बिझनेसेस ह्याचं तुझं डेफिनेशन काय हे मला समजून घ्यायला आवडेल. सस्टेनेबल बिझनेसेसमध्ये आत्ता खरं स्टार्टअपच म्हटलं की खूप प्रमाणामध्ये फॅड पण आहे. म्हणजे इट इज ऑल्सो पार्ट ऑफ दॅट, सगळे करतायत म्हणून मला करायचं. पण ते फोमो फोमो फोमोमधनं डेफिनेटली म्हणजे जो पॅटर्न काही वर्षांपूर्वी जॉब्स किंवा त्याच्या आधी करिअर चूज करण्याच्या बाबतीत होता, तो आता ऑफकोर्स ह्या ट्रेंडमध्ये पण आला आहे. पण जेव्हा स्टार्टअप आपण म्हणतो तेव्हा डेफिनेटली त्याचं एक बाय डेफिनेशन मिनिंग होतं की तुम्ही कुठला तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय. आणि मग त्यातनं अनेक स्टार्टअप्स उभे राहिले आणि तयार झाले. पण मग जेव्हा सस्टेनेबिलिटी हा पार्ट त्याच्यामध्ये इन्क्लूड केला गेला किंवा म्हटला गेला की आपल्याला सस्टेनेबल बनायचं आहे, तेव्हा तो आधी खूप लिमिटेड होता की एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी, मग कार्बन क्रेडिट्स, मग आता ग्रीन क्रेडिट्स. पण मला त्याच्यात अजून असं वाटतं की बिझनेसची सस्टेनेबिलिटी हीही तेवढीच मॅटर करते. म्हणजे आपल्याला काय झालं, प्लॅस्टिक किंवा ह्या गोष्टीचा आपण जसा विचार करतो की यूज अँड थ्रोची इतकी सवय झाली, म्हणजे वी डोंट रिपेअर फोन्स एनिमोर, वी जस्ट बाय अ न्यू वन. किंवा आपण कुठलीही वस्तू ही किती पटकन रिप्लेस करतो, तसं स्टार्टअप्सचंही झालं की हे रिप्लेसमेंट आहे आणि लगेच ठीक आहे, हे नाही झालं वर्कआउट, फाईन, मी दुसरं काहीतरी, तिसरं काहीतरी. आणि ती जी जम्पिंग पॅटर्न आहे तो कुठेतरी खूप घातक आहे. का? कारण येस, यू आर एक्सप्लॉयटिंग द रिसोर्सेस आफ्टर ऑल. आणि तुम्हाला सस्टेनेबिलिटीचा बिझनेस असताना जर असं म्हणणं आहे की मी जर एक यंग आंत्रप्रेनर आहे, मी बोलते की मला यूथसाठी आणि यंगस्टर्स आणि फ्युचरसाठी काम करायचं आहे, आणि इफ आय एम जस्ट जम्पिंग आउट ऑफ माय बिझनेस, तर डेफिनेटली इट इज नॉट अ गुड एक्झाम्पल ऑफ सस्टेनेबिलिटी. आय हॅव टू ऑल्सो प्रूव्ह. म्हणजे मी कॉमर्स बॅकग्राऊंडची स्टुडंट आहे आणि जसं कुठल्याही रेग्युलर कॉमर्स स्टुडंटचं 11वी-12वीमध्ये असतं की कॉलेजला जायचं नाही पण क्लासेस अटेंड करायचे, तसं आम्ही क्लासेस अटेंड करायचे. आणि आमचे एक अकाउंट्सचे प्रोफेसर होते, तर ते कायम आम्हाला काही असं गोष्टी सांगायचे. आणि त्याच्यात त्यांनी एक खूप चांगला मुद्दा जो सांगितला, जो माझ्याबरोबर अजूनही आहे, तो म्हणजे की तुम्हाला कुठलीही गोष्ट सक्सेसफुल करायची असेल तर 1000 दिवस तुमचं 0 डे असतो. पहिले 1000 दिवस हे झिरोच असतात. त्याच्यात तुम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत की मला आत्ता का नाही पैसे मिळत आहेत, माझं सक्सेस का नाही होत आहे, मला त्याच्यात पुढे का नाही जाता येते. मग ते जेव्हा तुम्ही पेशंटली क्रॉस करून पुढे जाता, तेव्हा डेफिनेटली तुमची त्याच्यावरची ग्रीप, तुमचं त्याच्यावरचं प्रेमही तेवढंच इस्टॅब्लिश होतं आणि सस्टेनेबिलिटी कम्स अलॉंग विथ दॅट. सो मला वाटतं सस्टेनेबिलिटी आणि पेशन्स हे दोन्ही फॅक्टर्स आहेत की जे एक सस्टेनेबल बिझनेस म्हणून आत्ता गरजेचे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे एन्व्हायरमेंट असेल किंवा आपण कसा विचार केला पाहिजे. आणि आत्ता इट इज अ व्हेरी गुड टाईम की आपण स्टार्टअप्समध्ये गेलं पाहिजे. बीइंग इन दिस कंट्री, आय फील सो प्राऊड की आपण एक एंटायर डिजिटल वेव आणली जगामध्ये, जी मग डिजिटल पेमेंट्स असेल किंवा डिजिटल सगळंच असेल, म्हणजे इन्शुरन्सेसपासून, बँकिंग सेक्टरपासून, आपलं ट्रॅव्हलिंग, लॉजिस्टिक्स, राहणं, हॉटेलिंग इंडस्ट्री असेल, एव्हरीथिंग इज बिकम सो डिजिटल. आणि दॅट इज अ व्हेरी गुड मार्केट अपॉर्च्युनिटी. सो मला जर खूप इच्छा असेल स्टार्टअप करायची, तर दिस इज अ राईट टाईम आणि दिस इज अ राईट मार्केट ऑल्सो टू एंटर इन टू. आणि वाईल वी टॉक अबाउट की सस्टेनेबल बिझनेसेस आणि मार्केट, वेन यू थिंक अबाउट चितळे बंधू, ऑफकोर्स वी ऑल ग्रू अप इटिंग बाकरवडी. आणि वी ऑल्सो नो दॅट बाकरवडी प्लांट जसा सुरू झाला, आय थिंक दॅट हॅज ब्रॉट इन अ लॉट ऑफ चेंजेस बीइंग चितळे बंधू ब्रँड. करेक्ट. आणि तो इतका क्लोजली नीट आहे प्रत्येकाचा, जसं पुण्यामध्ये जन्म झाला आणि मोठे झाले त्यांच्यासाठी, तर हा खूपच म्हणजे जवळचा विषय आहे. सो ती स्टोरी जी आहे की हाऊ डिड यू चेंज सम पॅटर्न्स, आणि ते करण्यासाठी मग काय एक जर्नी होती, आम्हाला खूप इच्छा आहे ते ऐकायची. मी जेव्हा बिझनेस जॉईन केला तेव्हा मेजरली चितळे बंधू दूध विकायचे आणि आम्ही एक 8-9 दुकानं जी पुण्यात चालवत होतो ती चालवत होतो. आणि त्या दृष्टीने कुठेतरी एक मला कायम असं वाटायचं की
या दोन्ही गोष्टींना ग्रोथला लिमिटेशन्स एक कारण की दुधासारखा जो व्यवसाय आहे नुसता लिक्विड मिल्कचा तर तो कमोडिटाईज बिझनेस आहे ती कमोडिटी आहे म्हणजे एसेन्शियली प्रत्येक ब्रँड दूध विकू शकतो आणि इतके ब्रँड्स मार्केटमध्ये ऑलरेडी आहेत आणि ते करताना त्याच्यावरती सरकारी रिस्ट्रिक्शन्स खूप आहेत कारण की परचेस प्राईस ही गव्हर्नमेंट डिटरमाइन करत असते विकायची प्राईस ही एसेन्शियल सर्व्हिसेस म्हणून गव्हर्नमेंट डिटरमाइन करत असते आणि ते करताना मध्ये तुम्ही जितकं ऑप्टमाइज कराल तेवढेच तुम्हाला पैसे मिळतात त्याच्यामुळे तुम्हाला मॅसिव्ह लिटर्सवरती जर का व्हॉल्यूम करता येत नसेल तर मग त्याच्यावर तुम्हाला पैसे मिळवणं खूप अवघड जातं आणि मग त्याचबरोबरीने स्टोअरमध्ये जर का बघायला गेलं तर आता इथे बसलेली सगळी लोक आहेत ते डिजिटल पेमेंट्सवरतीच काम करतात म्हणजे माझ्या काळात तसं नव्हतं पण कुठेतरी वी हॅड अँटिसिपेटेड की बिहेवियर पॅटर्न ऑफ कस्टमर्स बदलेल आणि कस्टमर हा ब्रँडकडे जाणार नाही तर ब्रँडला कस्टमरकडे जायला लागेल आणि मार्केट प्लेसमध्ये बदल होणार आहे की जिकडे इट विल बी अ बायर्स मार्केट नॉट अ सेलर्स मार्केट तो एक काळ होता की ज्या शिफ्टमध्ये आम्ही होतो आणि या दृष्टीने मग पुढची डेकेड कशाबद्दलची राहील या दृष्टीने बघायला गेलं तर त्याच्यात आम्हाला असं लक्षात आलं की ही डेकेड जी असेल ही मेजरली पॅकेजिंग आणि डिस्ट्रीब्युशनची असेल आणि त्या दृष्टीने ओमनी चॅनल हा आत्ताचा जो शब्द आहे तो कसा बिल्ड करता येईल याच्यावरती आम्ही प्रयत्न सुरू केला ते करताना आम्ही ऑपरेशनली दोन गोष्टींमध्ये इतके व्यस्त होतो की त्याच्यात नवीन बिझनेस कोणाला हँडल करायला द्यायचा याकरता बाकीच्यांना बँडविड्थ नव्हती म्हणून थर्ड मॅनसारखं मला ती जबाबदारी गेली की बाकी कोणी नाही आहे तर त्याच्यामुळे आपण तू हे बघ आणि तुला वाटतं हे करता येऊ शकते तर मग टेक अ चान्स म्हणजे असं आहे की ते आपण म्हणतो ना की बॅटिंगला शेवट तो म्हणजे नाईट वॉचमन जसं पाठवतो तर तसं होतं की अरे म्हणजे उद्याचं बघू उद्याला काय आज रात्री होतं ते बघून जा तर दॅट वॉज हाऊ इट वॉज डन आणि त्या दृष्टीने आम्हाला असं लक्षात आलं की पहिली गोष्ट स्केल जर बिल्ड करायची असेल तर ऑटोमेशन केलं पाहिजे ऑटोमेशन केलं पाहिजे तर त्याला रिस्ट्रिक्शन असं होतं की तुम्ही फ्रेश एवढं विकू शकत नाही कारण की स्टोअरमध्ये शेवटी एका दिवसात एका अमाऊंटचेच लोक येऊ शकतात म्हणजे पर स्क्वेअर फीट तेवढीच लोकं बसतात तर त्याच्यामुळे तेवढ्या ह्याच्यात तुम्ही दर 24 तासाला रेव्हेन्यू मॅक्झिमाइज करायचा बघितला तरीसुद्धा किती मिळू शकतो आणि तेव्हा तर रिस्ट्रिक्शन होती की सगळ्या गोष्टी 10 वाजता बंद करायला लागायच्या आता मिडनाईटपर्यंत तरी परवानगी आहेत किंवा हायवेजवरती 24 तास आहे पण हे सगळं रेग्युलेशन बदललं आणि त्यात असं झालं की ई कॉमर्स वॉज जस्ट अबाउट टू स्टार्ट पिकिंग अप त्यामुळे ऑनलाईन मार्केट प्लेसेस बूम होतील हे कुठेतरी परदेशात आम्ही राहिल्यामुळे मला त्याचा एक अंदाज येत होता की हे भारतात रेव्होल्युशन येईल आणि मग तिथे जर प्रोडक्ट विकायचा म्हटला तर फूड प्रोडक्टच्या बाबतीत काय आहे की क्वालिटी अश्युरन्स हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे म्हणजे आज इथे खाल्लेला प्रोडक्ट हा कर्वेनगरमध्ये पण सेम लागला पाहिजे तो कोथरूडमध्ये सेम लागला पाहिजे तो चांदणी चौकात पण सेम लागला पाहिजे आणि तोच कॅलिफोर्नियात पण सेम लागला पाहिजे तो एक्सपिरियन्स जर कन्झ्युमरला सेम नाही मिळाला तर मग कन्झ्युमर परत येणार नाही मग तो द्यायचा असेल तर सगळ्या गोष्टी पॅकेज केल्या पाहिजेत कारण की साधं पुण्यातून मुंबईला गेलो तर मॉइश्चर लेवल बदलल्याने प्रोडक्ट कसा खराब होतो हे बदलतो तर मग तो ॲश्युरन्स द्यायला पाहिजे म्हणून मग पॅकेजिंगवरती काम करायला लागलो आणि मग पॅकेजिंग झाल्यानंतर ते चिकन अँड एग सिच्युएशन म्हणतो तसं आहे की व्हॉट कम्स फर्स्ट म्हणजे डू यू बिल्ड अ मार्केट प्लेस फर्स्ट ऑर डू यू बिल्ड अ टेक्नॉलॉजी फर्स्ट तर त्या दृष्टीने कमिंग फ्रॉम अ टेक्नॉलॉजी बॅकग्राऊंड आय रिअलाइज दॅट आय हॅव टू बिल्ड अ टेक्नॉलॉजी फर्स्ट इफ देर इज अ टेक्नॉलॉजी दॅट इज न्यू अँड देर इज अ मार्केट की जे टेक्नॉलॉजी ड्रिवन आहे तर मार्केट प्लेस बनवणं सोपं असतं बरेचदा आपल्याकडे काय होतं की आपण मार्केट प्लेस बनवायच्या मागे इतकं पळतो की त्याच्यात आपण आपली टेक्नॉलॉजी आणि आपली आय पी आणि त्या दृष्टीने पेटंट्स जे काय भारत प्रोड्यूस करतोय देश म्हणून सुद्धा ते इतके कमी आहेत कुठेतरी आपल्याला आपले आय पी आणि टेक्नॉलॉजीवरती विश्वास ठेवला पाहिजे की ज्याच्यात आता दिसतंय की आज पूर्ण भारतात डेव्हलप केलेलं चंद्रयान मूनवरती पण पोचलं आहे आणि हे करायला आपल्याला दुसऱ्या कोणाची मदत घ्यायला लागली नाही तर त्यामुळे आपण सुद्धा टेक्नॉलॉजी डेव्हलप करू शकतो हार्नेस करू शकतो ती करून आपण कन्झ्युमर रेडी बनवू शकतो आणि ती देऊ शकतो आणि हे ट्रान्झिशन करायचा आम्ही प्रयत्न केला फक्त खूप छोट्या स्केलला आणि त्यातून आता कुठेतरी असं झालं की त्यात आमचा रेव्हेन्यू बॅलन्स आता बदलला की जिथून आज आम्ही 10 राज्य 2 युनियन टेरिटरीज आणि 60हून अधिक देशांमध्ये आमचा प्रोडक्ट डिस्ट्रीब्यूट करतो आणि काही 1 लाख दुकानांमध्ये आमचा प्रोडक्ट विकला जातो आणि त्याचबरोबरीने 6 वेगवेगळ्या चॅनल्स म्हणजे फिजिकल स्टोअर्स एक्सप्रेस स्टोअर्स क्विक कॉमर्स ई कॉमर्स जनरल ट्रेड मॉडर्न ट्रेड आणि एक्सपोर्ट अशा 6 ते 7 वेगवेगळ्या माध्यमातून आमचा प्रोडक्ट कन्झ्युमरकडे अवेलेबल आहे की जिकडे वी वेंट फ्रॉम आस्किंग द कन्झ्युमर टू कम टू अस टू गोईंग इन टू द कन्झ्युमर वेअर एसेन्शियली एनी पर्सन विथ अ फोन इज अ कन्झ्युमर अमेझिंग आणि मला असं वाटतं की व्हेरी राईटली की द रेट ऑफ टेक्नॉलॉजी इन इंडिया आणि म्हणजे आपल्याकडे मार्केट खरं खूप लोक हा प्रश्न विचारतात की मार्केट कुठे आहे
पण आपला देश हाच इतकं मोठं मार्केट आहे. वी हॅव टू स्टार्ट वर्किंग ऑन इट की दिस इज माय मार्केट, आय वॉन्ट टू वर्क हिअर, आय वॉन्ट टू एस्टॅब्लिश समथिंग हिअर. आणि मे बी आत्ता हा ट्रेंडही खूप आला आहे. मला खूप चांगलं वाटतं की लोक बाहेर शिकायला जातात आणि परतही येत आहेत, विच इज सो इम्पॉर्टंट. की आपण जर चांगली टेक्नॉलॉजी किंवा आपण जर चांगलं प्रॉडक्ट तयार करू शकतोय, तर त्याच्यासाठीचं बॅकिंग जे आहे तेही बिल्ड करणं काही अवघड नाही आहे खरं तर. आणि इट्स अ चिकन अँड एग स्टोरी. यू हॅव टू म्हणजे जस्ट मी जसं म्हटलं तसं म्हणजे मार्केट हे बनवायला लागतं. राईट. कारण की भरपूर वेळा कन्झ्युमरला ॲक्च्युली माहीत नसतं त्याला काय हवं असतं. आणि याच्या बाबतीत स्टीव्ह जॉब्स खूप छान पद्धतीने बोलून गेला होता की जेव्हा त्यांनी आयपॉड लॉन्च केला, सो आयपॉडसारखा जो प्रोडक्ट आहे तुम्ही पाहिला असला तर तो जेव्हा आला तेव्हा साधारण एवढ्या साईजचा होता आणि तो वॉकमनच्या आकाराचाच होता. सो आम्ही वॉकमन वापरायचो कारण की दॅट वॉज अ कूल थिंग टू हॅव. जेव्हा 10वी झाली तर तेव्हा वॉकमनमधनं एक कॅसेट असायची, त्याच्यात 12 ते 18 गाणी बसायची डिपेंडिंग अपॉन द लेंथ, की हिंदी असतील तर जास्त कमी आणि इंग्लिश असतील तर जास्त. सो त्या पॉईंटवरनं कुठेतरी ते डिजिटल प्लेयर्स आले आणि ते एकदम खिशात बसायला लागले आणि त्याच्यात 2-3 हजार गाणी बसायला लागली आणि एकदम आयुष्यच बदललं सगळ्यांचं. तर त्या दृष्टीने कुठल्या कन्झ्युमरला हे माहीत नव्हतं की त्याला म्युझिक ऑन द गो हवं आहे, की टू अ पॉईंट जे आता आपण क्लाउडवरनं स्ट्रीम करतो. किंवा बरेचदा आमच्या कन्झ्युमरला हे माहीत नव्हतं की त्याला मिठाई ॲक्च्युली पॅकेज फॉर्मॅटमध्ये हवी आहे. ती आम्ही दिली आणि ती घ्यायला लागले. आणि तेव्हा असं झालं की कोविडसारखा एक मोठं संकट आलं की ज्याच्यात कन्झ्युमरचे बाईंग पॅटर्न्स बदलले. राईट. पण ते बदललेले असताना आम्ही तिकडे अवेलेबल होतो म्हणून ते मार्केट प्लेस क्रिएट करता करता आम्हाला मेजर मार्केट शेअर मिळाला. तर त्यामुळे 2 गोष्टी मला असं वाटतात की एक म्हणजे काय की प्रत्येक मार्केटमध्ये तुम्हाला खेळायची गरज नाही. तुम्ही जे मार्केट खेळाल तर त्या मार्केटमध्ये तुम्हाला मेजॉरिटी मार्केट शेअर पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, पीपल विल आयडर रिवॉर्ड यू फॉर इनोव्हेशन ऑर दे विल रिवॉर्ड यू फॉर अ प्राईज. प्राईजमध्ये जर का तुम्ही गेलात तर तुम्ही कायम प्राईज वॉरमध्ये जाता कारण की कोणतरी तुम्हाला प्राईजला मॅच करत असतं. क्वालिटी चांगली किंवा वाईट कशी असू शकते, पण मग तो अँकर हा पॉईंट प्राईजचा होतो. आणि दुसरी गोष्ट, अँकर हा इनोव्हेशनचा असतो. तर त्याच्यात कन्झ्युमर हॅबिट्स बदलायचा प्रयत्न करू शकतो का आपण, आणि ते करायच्या दृष्टीने इनोव्हेशन तुम्हाला केलं पाहिजे आणि ते करायचा आम्ही कुठेतरी प्रयत्न करत असतो. व्हेरी इंटरेस्टिंग. म्हणजे मला अगदी हे वाटतं की यू मेन्शन कोविडच्या काळामध्ये एक वेगळा हे झाला जो सगळ्यांनीच फेस केला, की कोविड वॉज अ काइंड ऑफ पॅराडाईम शिफ्ट इन टर्म्स ऑफ अ लॉट ऑफ थिंग्स. इकॉनॉमीज वर्ल्ड असेल पण इवन बिझनेसेस. आणि त्यामध्ये मी कमिंग फ्रॉम अ MSME बॅकग्राऊंड किंवा मायक्रो स्मॉल इंडस्ट्री, माझा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होता. कारण येस, एक लिमिटेशन असतं आणि तेवढा काही मला सेल वाईज किंवा माझ्या प्रोडक्शन वाईज फार बदल करण्याची पण काही गरज नसते. कारण इट वॉज लॉकडाऊन किंवा इट वॉज आयदर स्टॉप्ड कम्प्लिटली ऑर आय हॅड टू गो फॉर अ कम्प्लीट न्यू मेकॅनिझम. पण वेन यू आर टॉकिंग फ्रॉम अ लार्ज स्केल इंडस्ट्री, तेव्हा क्रायसिस मॅनेजमेंट कसं आणि मग तेव्हा काय मेजर्स घेतले पाहिजेत, मे बी ते ॲप्लिकेबल टू MSMEजही असू शकतात. सो ॲक्च्युली बरेचदा क्रायसिस मॅनेजमेंट बघायला गेलं तर मग क्रायसिस मॅनेजमेंट हे डिझास्टर मॅनेजमेंटसारखंच थोडंसं असतं. आणि त्या दृष्टीने त्याच्यावरती बरेचदा खूप ऑर्गनाइज्ड मेथड्स दिलेल्या असतात. आपण तेवढं कंप्लायंट मेंटली नसतो, त्याच्यामुळे आपण बरेचदा ते पाळत नाही. पण जर तुम्ही ते पाळायचं ठरवलं आणि ते तुमच्या ऑर्गनायझेशनच्या DNA मध्येच इनग्रेन केलं ना, तर मग क्रायसिस मॅनेजमेंट हे एवढं अवघड होत नाही, असं माझा पर्सनल अनुभव आहे. आणि कोविडनंतर तो मी आता ठामपणे सांगू शकतो. साधं उदाहरण द्यायचं तर एसेन्शियली आम्हाला सर्वात पहिल्यांदा US फूड अँड ड्रगच्या ऑडिटमध्ये 2008 का 9 साली झालं पहिल्यांदा. आणि तेव्हा त्या ऑडिटरनी सांगितलं की तुमच्या फॅक्टरीला प्रत्येक माणसाकडे फेस मास्क असलं पाहिजे. आणि नुसती कॅप घालायचो आम्ही, पण मास्क पण पाहिजे, कारण की तेव्हापासून त्यांना कुठेतरी बायोसिक्युरिटीची थ्रेट वाटत होती की ज्याच्यातून आपल्या अंगातले व्हायरस फूडवरती येऊ शकतात, येऊन कधीतरी काहीतरी तुम्हाला कंटॅमिनेट करू शकतो. सो 12 ते 13 वर्ष आमच्या फॅक्टरीमधल्या प्रत्येक माणसाला ही सवय होती की आपल्याला मास्क घालायचंच. आणि त्या दृष्टीने ते एक्सटेन्शन आमच्या इकोसिस्टममध्ये कुठेतरी झालेलं होतं. त्यामुळे कोविडच्या पहिल्या 2 वेव्समध्ये आमच्याकडे अजूनपर्यंत सगळ्या प्लांट्समध्ये मिळून फक्त 3च केसेस रेकॉर्डेड होत्या. सो क्रायसिस मॅनेजमेंट जर बघायला गेलं तर सिस्टम्स व्हेरी ऑफन बीट क्रायसिस व्हेरी वेल, पण यू हॅव टू प्लॅन फॉर सिस्टम्स व्हेरी वेल. आणि सिस्टमचं इम्प्लिमेंटेशन करणं हे ह्युमन नेचरला खूप बरेचदा काउंटर इंट्युटिव्ह असतं. तर त्यामुळे ते मॅनेजमेंट ड्रिव्हन असलं पाहिजे.
पण त्याचबरोबरीने दुसरी गोष्ट क्रायसिसच्या बाबतीत मला अशी वाटते की ते करताना बरेचदा तुम्हाला प्रोटोकॉल्स बायपास करायला लागतात आणि प्रोटोकॉल बायपास करून तुम्हाला ॲक्च्युली ट्रान्सपरन्सी आणायला लागते. आज आमच्याच बाबतीत बघायला गेलं तर सगळ्या फॅक्टरीजमध्ये मिळून 2,000 ते 2,500 लोक काम करत होती. त्यांच्या घरातलं प्रत्येकजण एसेन्शियल सर्व्हिस म्हणून त्यांना कामाला येऊन तर देत होता, पण ते करत असताना त्यांना टेन्शन होतं की आज गेलं कोणतरी कामाला आणि घरी येताना कोविड घेऊन आला तर काय. तर त्यामुळे ती भीती एक आम्हाला ॲड्रेस करणं आवश्यक होतं. त्याचबरोबरनी आमच्याबरोबर 75,000हून अधिक शेतकरी काम करतात, तर त्याच्यामुळे त्यांचं कुठनं तरी दूध आम्हाला कलेक्ट करणं हा आमचा भाग होता. कारण की गाई मशीनमध्ये पहिल्या दिवशी कळलेलंच नव्हतं की काय जगाचं मिल्क सप्लाय ड्रॉप होणार आहे, म्हणजे डिमांड ड्रॉप होणार लॉकडाऊन झाल्यामुळे. तर त्यामुळे हे मॅनेज करायच्या दृष्टीने त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेशन करणं आणि त्यांना अंदाज देणं की मार्केटमध्ये काय चाललं आहे हे एक काम होतं. त्याचबरोबरीने जवळपास एक 90 दुकानं आणि मी म्हटलं तसं एक 700 ते 800 डिस्ट्रीब्युटर्स की जे आमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये डिस्ट्रीब्यूट करायचं काम करत होते. या सगळ्यांची काही एक प्रत्येकाची 10-20 लोक ही आमच्यावरती डिपेंडंट होती, कारण प्रोडक्ट येईल नाही येईल, पॉलिसी कशी होईल काय होईल माहीत नाही, आणि आला तर मार्केटमध्ये पोचवायचा कसा, आणि पोचवताना आपण नवीन व्हायरस घेऊन घरी येत नाही होतं. कारण पहिल्या वेव्हमध्ये तर ती भीती ही होती की ती लोक येतात जी मास्क घातलेली असतात आणि चेहरा दिसत नाही, पण गेलं की येतच नाही माणूस परत. सो आणि ही गावात जास्त भीती होती कारण की इन्फॉर्मेशन तेवढी चांगली फ्लो होत नव्हती. तर त्या ह्याच्यात कुठेतरी ॲज अ ओनर आपण ऑन ग्राउंड येऊन या सगळ्या गोष्टींबद्दलची ॲप्रिहेन्शन्स ॲड्रेस करतोय, आपण ऐकून घेतोय, आणि ऐकून घेत असताना या सगळ्या बाबतीत आपण ह्याच्यावरती जे काय बेस्ट पॉसिबल मेजर्स आत्ता मॅन्डेट होत आहेत, कारण की कोविडच्या बाबतीत एसओपीच नव्हतं ना. पहिल्यांदा फक्त तुम्ही यूज नका बाहेर असं होतं, आणि नंतर गोष्टी एक बदलत गेल्या. तर या सगळ्या ह्याच्यात प्रोॲक्टिव्हली ॲज लिडरशिप तुम्ही ऑन ग्राउंड दिसताय का हे गरजेचं असतं. आणि त्यामुळे ते दिसण्याकरता तुम्हाला सगळे प्रोटोकॉल्स बायपास करायला लागतात. तिकडे तुम्ही सीईओला नाही सांगू शकत की तू स्टेटमेंट दे, मी ॲज ओनर नाही बोलणार आहे किंवा मला या बाबतीत नाही बोलायचं आहे. आणि या सगळ्यात पलीकडे परत कस्टमर वेगळाच असतो की ज्याच्यात कस्टमरचे ॲप्रिहेन्शन वेगळेच असतात. म्हणजे आमच्याकडेच तसा एकदा त्रास झाला की आमच्याच कुठल्या तरी कॉम्प्युटरने अफवा उठवली की आमच्या एका फॅक्टरीत कोविडचा आउटब्रेक झाला आहे आणि 30 लोक एका रात्रीत गेलेत. आणि हे झाल्यामुळे पुढच्या दिवशी अशी ऑटोमॅटिक डिस्ट्रीब्युटर्समध्ये अफवा आली की यांचा प्रोडक्ट घ्यायला नको, खराब आहे काय. आणि हे मी अगदी म्हणजे मे महिन्यातलं म्हणतोय की जेव्हा एप्रिलमध्ये लॉकडाऊन झालेलं होतं. तर तेव्हा शेवटी आम्ही ठरवलं की सोशल मीडियाचा वापर करावा, आणि फॅक्टरीच्या फ्लोअरवरूनच मीच स्वतः लाईव्ह गेलो. सो तेव्हा काय चाललंय मागे हे ऑटोमॅटिकली त्याच्यातनं दिसलं. त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी ट्रान्सपरंटली कस्टमरला कळल्या की अरे जे काय चाललंय ते इकडे समोरच आहे. आता लाईव्हमध्ये आपण काही एडिट करू शकत नाही, त्याला ग्रीन स्क्रीन चालत नाही. तर त्याच्यामुळे ती ट्रान्सपरन्सी आम्ही बिल्ड केली, आणि आम्हाला लक्षात आलं की अरे कस्टमरचा रिस्पॉन्स चांगला येतोय. आणि मग आम्ही ॲक्च्युली एक फिल्म केली मार्केटिंगची की व्हॉट आर द सेफ्टी स्टँडर्ड्स वी आर डुईंग. आणि ते झाल्यानंतर व्हॉट वी रिअली सॉ वॉज ह्याचा सगळ्याचा इम्पॅक्ट हा कन्झ्युमर कॉन्फिडन्सवरती झाला. आणि कन्झ्युमर कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह झाल्यामुळे सेल हा बाय प्रोडक्ट झाला, पण सेलचे नंबर्स त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली वाढले. आणि कुठेतरी या टेक्नॉलॉजी आणि सिस्टीम्सवरचा बेस असल्यामुळे आम्ही बरेच जे चॅलेंजेस नैसर्गिकदृष्ट्या आलेले होते ते आम्ही ओव्हरकम करू शकलो. त्यामुळे अशा पद्धतीने सिस्टीम्स या खूप महत्त्वाच्या असं मला वाटतं. खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण मी कमिंग फ्रॉम स्टार्टअप बॅकग्राऊंड, अंडरस्टँडिंग हा पार्ट की सिस्टम्स आणि प्रोसेसेस, कारण जनरली स्टार्टअप्स बायपास करतात खूप सिस्टम्स आणि प्रोसेस. ठीक आहे, आज हे मलाच करायचं आहे, आज हे पण मलाच रोल प्ले करायचं आहे, किंवा इवन ती एक म्हणजे आत्ता खूप चांगलं उदाहरण आहे जे भारत पे बरोबर पण झालं आहे. 4 साल में अगर ये करना है, ते जे एक वाक्य होतं, आणि इट वॉज काइंड ऑफ ट्रिगरिंग फॉर अ लॉट ऑफ पीपल हू फॉलो सिस्टम्स. कारण यू डेफिनेटली तुम्हाला जर असं काहीतरी बिल्ड करायचं असेल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी ह्या मॅनेज कराव्या लागतील, बायपास कराव्या लागतील. पण तुम्हाला जर सस्टेनेबल करायचं असेल तर यू कांट बायपास युअर सिस्टम आणि प्रोसेसेस. यामध्ये वेन यू सेड की डेफिनेटली हा खूप चांगला एक क्रायसिस मॅनेजमेंट म्हणून पण लेसन आहे, पण इवन टू स्टार्ट अ बिझनेस, म्हणजे आता सपोज आपल्याकडे आता इथे अनेक असे पण मुलं असतील की ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, तर अशांसाठी एक आणि यू ऑल्सो हॅव स्टार्टेड युअर ओन स्टार्टअप, तर व्हॉट वुड बी युअर की ॲडवाईस किंवा व्हॉट थिंग्स टू लुक आउट फॉर? सो काय झालं आहे, एक पद्धतीने स्टार्टअप्स ग्लॅमराईज झालेत, आणि ती खूप छान गोष्ट आहे. कारण की आपल्या सोशलिस्ट वातावरणात बिझनेसेस आणि कॅपिटलिस्टिक माइंडसेट अप्रिशिएट होतो, ही चांगली गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीने ह्याचा इम्पॅक्ट हा टॅक्स जनरेशन, एम्प्लॉयमेंट जनरेशन आणि ग्रोथ जनरेशन या सगळ्या गोष्टींवरती होतो. त्यामुळे तरुण लोक
व्यवसाय चालू करायचा प्रयत्न करतायत आणि ते करायचं ॲम्बिशन बाळगतायत, ही आपल्या देशाच्या दृष्टीने एक खूप माइंडसेट चेंज आहे आणि हा खूप ॲप्रिशिएटिव्ह आहे असं मी म्हणतो. पण त्याचबरोबरीने काय की जसं ग्लॅमर फाउंडर म्हणून आहे, तसं ग्लॅमर हे बिझनेस चालवण्यात नाही आहे. कारण खरं सांगायचं तर बिझनेसमध्ये रोज त्याच गोष्टी त्याच वेळा तितक्याच रिपीटेडली बोरिंग पद्धतीने करायला लागतात आणि तुम्हाला कुठेतरी कन्सिस्टन्सी एक बिल्ड करायला लागते. म्हणजे मी एका स्टार्टअपला ॲडवाईस करतो आणि मी मध्ये त्यांना तेच सांगितलं की त्यांना ते डिस्रप्टिव्ह माइंडसेटनी खूप पिचेस करायचे आणि एका पॉईंटनंतर त्यांना एका खूप मोठ्या कंपनीने पिच करायला बोलवलं आणि काय करू असं विचारलं. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही नेहमीसारखं वागता असं वागू नका की, कारण की यू आर प्लेइंग विथ द बिग बॉयज, तर बी लाईक अ बिग बॉय. की म्हटलं डिस्रप्शन टॅलेंट काय जे होतं विल गेट युअर सीट ॲट द टेबल. नाव यू हॅव अ सीट ॲट द टेबल, पण नाव डिस्रप्शन विल नॉट कीप युअर सीट ॲट द टेबल. कन्सिस्टन्सी इज वॉट विल कीप युअर सीट ॲट युअर टेबल. तर त्यामुळे तो ट्रान्झिशन हा मानसिकदृष्ट्या त्या स्टार्टअपच्या फाउंडर्समध्येच पहिला व्हायला लागतो की अरे आता 2 पिवट झाले, 3 पिवट झाले. पिवट झाल्यानंतर मला माझं बिझनेस मॉडेल आणि प्रोडक्ट मार्केट फिट हा कळलेला आहे आणि तो कळलेला असेल ना तर तो कन्सिस्टंटली काही दिवस, तू जसं मगाशी म्हटलीस की 1000 दिवस तो केलं पाहिजे, तर तशा पद्धतीने ते तपश्चर्यासारखं केलं पाहिजे की ते 1000 दिवस मी कमिटेडली ह्या गोष्टी या पद्धतीने या रेजिमेंटल पद्धतीने करणार आहे. आणि ते जेव्हा तुम्ही क्रॅक करता ना, आय थिंक त्यानंतरची पिरियड जी असते ती नॅचरली सस्टेनेबल होऊन जाते. कारण की ती जी आहे ते ग्राउंडवर्क आहे. म्हणजे बिल्डिंग बांधल्यासारखं आहे किंवा झाड लावल्यासारखं आहे की रूट खाली तेवढं गेल्याशिवाय वरती तुम्हाला जाता येत नाही किंवा तुम्ही फाउंडेशन तेवढं स्ट्रॉंग केलं नाही तर तुम्हाला उंच बिल्डिंग बांधता येत नाही. तसंच ती स्टार्टअपची सगळं जे वरचं दिसतं तर ते करायला तुमचं फाउंडेशन वर्क तुम्हाला स्ट्रॉंग करायला लागतं. आणि म्हणून ते म्हणतात ना की 7-1 वर्ष हा स्टार्टअपनी पेशन्स ठेवला पाहिजे की ज्यात पहिली 3 वर्ष त्यांचं प्रोडक्ट मार्केट फिट आणि बिझनेस मॉडेलच फिक्स करायला जातो आणि एकदा फिक्स झाल्यानंतर त्यांचे कॅश फ्लोजवरती ट्रान्झिशन होण्याकरता जे पुढची 3 ते 4 वर्ष असतात ती केली पाहिजेत. आणि ती केल्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जी स्टार्टअप ओनर्सनं मला सगळ्यांना सांगायला आवडेल की आज जर तुमचं प्रॉफिटेबल बिझनेस मॉडेल 3 ते 4 वर्षात होऊ शकत असेल असं तुम्हाला वाटतंय, तर तुम्ही फोकस हा फंडिंग डेट रिलेटेड केला पाहिजे, ना की इक्विटी. आज भरपूर लोक काय करतायत की त्यांची इक्विटी डायल्यूट करून स्टार्टअप्स वाढवायचा प्रयत्न करतायत की ज्याच्यात 9 ते 10 वर्षात बरेचसे स्टार्टअप ओनर्स हे मायनॉरिटी किंवा सिंगल डिजिट शेअर होल्डर्स होऊन बसतात. सो तुम्ही चालू केलेली कंपनी आणि आयडिया ही एका फंडची कंपनी होऊन बसते आणि ज्याच्यात तुम्हाला एसेन्शियली बरेचदा वोटिंग राईट्स पण मिळत नाहीत. तर त्यामुळे इक्विटीची किंमत ही एका दिवसात होत नाही, इक्विटी ही बनवायला लागते आणि ती बनवायच्या दृष्टीने तुम्ही फंडिंग हे खूप कॉन्शियसली वापरा आणि त्याकरता फंड्सचा फक्त वापर करून बंद करायचं आहे हे न करता ह्याच्यातनं आपल्याला कसे पैसे कमवायचे आहेत हे बघायला पाहिजे. ते केलं तर मग नॅचरली तुमची इक्विटी प्रिझर्व होते की ज्याची व्हॅल्यू ही फार एक्सपोनेन्शियली हाय असते. ॲब्सोल्युटली. आणि अगेन म्हणजे राईटली सेड की इक्विटीबद्दलचा जो एक माइंडसेट आहे की मी माझी इक्विटी डायल्यूट करतो आहे आणि मला फंड मिळतं आहे आणि त्याच्यामुळे माझा स्टार्टअप आत्ता खूप लार्ज बनतो, पण तो फक्त दिसायलाच लार्ज होतो आहे. ती काइंड ऑफ एक हवाच आहे असं मला पण वाटतं. त्याचं फाउंडेशन काही राहत नाही आणि इवन मी कमिंग फ्रॉम दॅट सिमिलर फेज आत्ता, आम्हालाही असे अनेक ऑफर्स येतात की आम्ही तुम्हाला फंड करतो, एवढे करोड फंड करतो, तुम्ही तुमची हे डायल्यूट करा. पण अगेन जेव्हा आत्ता प्रॉडक्ट आणि सर्व्हिस ही माझी इतकी सोशो इकॉनॉमिक आहे, वर्किंग विथ गव्हर्मेंट आहे, तर इतक्या अनसर्टनिटीज येतात. गव्हर्मेंटबरोबर काम करणं इज व्हेरी अनसर्टन इन टर्म्स ऑफ पॉलिसी, इन टर्म्स ऑफ प्रॉडक्ट प्लेसमेंट. कारण तुम्ही आत्ता एखादं प्रॉडक्ट जनरेट केलं आहे तर ते लगेच दुसरं कोणीतरी रेप्लिकेट करणार आहे किंवा ती सर्व्हिस. सो तुमचं फाउंडेशन आणि ते रिपीटेडनेस की तुम्ही त्याच क्वालिटीचं त्या लेवलचं किती देऊ शकताय ह्याच्यावर जास्त तुम्हाला काम मिळण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मेंटेनिंग दॅट फ्लो हे इक्विटी असतानाच करता येतं अगेन मला असं वाटतं. आणि ह्या सगळ्या कॉन्व्हर्सेशनमधनं डेफिनेटली आज जसं सरही मगाशी म्हणाले की उद्योजक आणि उद्योग या दोघांच्या जर्नीज आहेत. आणि मगाशी डिस्कशन करताना सर असं पण म्हणाले की ते सगळं काय 2 आंत्रप्रिनर्सच्या डोक्यात चालतं किंवा काय वेगळं असं डिस्कशन होऊ शकतं, पण रिअली असं काही फार वेगळं नसतं. मला अजूनही असंच वाटतं की वी हॅव जस्ट आयडेंटिफाईड सेक्टर आणि त्याच्यामध्ये काम करणं असेल किंवा ज्या आयडिया एक्सचेंज आहेत त्या तुला कशामुळे वाटतात की जसं फॉर मी इफ आय वॉन्ट टू रिअली एक्सप्लोअर की हे मला करायचं आहे का, तर आय विल गो आउट, टॉक टू पीपल, हॅव कॉन्व्हर्सेशन्स अबाउट इट आणि त्यातनं मग काही गोष्टी स्ट्रीमलाईन होऊन मग फायनली माझं ते एक
प्रोसेस आहे. पण तसं मग तू करताना काय मेजर्स असतात, की मला काहीतरी फनल करायचं आहे, आयडिया फनल असेल किंवा एनिथिंग? सो म्हणजे मला असं वाटतं की ऑन्टरप्रिनर्सना आयडियाज सारख्याच येत असतात आणि ते यायला पण पाहिजेत. पण ते फनल करायच्या दृष्टीने ऑन्टरप्रिनर्सना डिसएंगेज पण करता यायला पाहिजे की ज्याच्यात तुमचे छंद जोपासणं गरजेचं आहे असं मला वाटतं. बरेचदा माझ्या सगळ्या ज्या काही प्रोफाऊंड आयडियाज मला आलेल्या असतात तर त्या आयदर मी ड्रम्स वाजवत असतो तेव्हा आलेल्या असतात किंवा मी मोटरसायकल चालवत असताना आलेल्या असतात की जेव्हा मी एकटा असतो आणि मी एका खूप फोकस झोनमध्ये गेलेलो असतो. तर तसा फोकस झोन हा तुमच्या स्वतःच्या आयुष्यातला तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींमध्ये तुम्ही घातला पाहिजे की जो नॉन मॉनिटरी आहे. म्हणजे तुम्ही त्याच्यातनं पैसे कमवायचे म्हणून नाही केलं पाहिजे कारण ऑन्टरप्रेनर त्याच्या मागे पळतच असतो. पण तुम्हाला तुमच्या डोक्याला चालना मिळवायला एक यंत्रणा उभी करायला लागते आणि ते करताना बरेचदा कुठली तरी हॉबी जी असते ती चांगली असते कारण की हॉबीमध्ये एक प्रोसेस असते की जी प्रोसेस तुम्हाला बरेचदा स्वतःशी खेळायला शिकवते. सो तुम्ही जोपर्यंत स्वतःशी एक कॉन्व्हर्सेशन करून रिपीटेडली करत नाही तोपर्यंत बरेचदा तुम्हाला काय एक चांगला ड्रमचा सेट वाजवता येणार नाही किंवा तुम्हाला काय तबला वाजवायचा एक चांगला ताल वाजवता येणार नाही किंवा तुम्हाला रेसिंग करायचं आहे तर तुम्हाला एक चांगला कॉर्नर घ्यायचा आहे त्या स्पीडला तर तो स्पीडला घेता येणार नाही कारण की तुम्हाला तेवढं मेंटल कन्व्हिक्शन लागतं. सो हे कन्व्हिक्शन बिल्ड करता करता भरपूर वेळा मला खूप प्रोफाऊंड आयडिया सुचतात आणि मी तुला तेच विचारणार होतो की म्हणजे मला हे माझे छंद जोपासायला आवडतात. तुला तुझे असे कुठले आवडते छंद? मी तसं बघितलं तर बोलणं हाच माझा छंद आहे. पण डेफिनेटली असे काही गोष्टी ज्या आहेत आता मला कुठेतरी स्ट्रीमलाईन करताना असं पण वाटलं की मी खूप ओव्हरवर्क करत होते, जे पण एक खूप पार्ट ऑफ ट्रेंड आहे आत्ता की सगळ्यांनाच कसं 24 तास मी काम करतोय म्हणून मी चांगलं काम करतोय किंवा करते, असं नाही आहे. तुम्हाला हा वेळ थोडासा एकटा घालवणं. मग मी त्याच्यातनं सोलो ट्रॅव्हलिंग एक्सप्लोअर केलं आणि मी पहिल्यांदा एक सोलो ट्रिपला गेली ज्याच्यात ॲब्सोल्युटली कट डाऊन फ्रॉम एव्हरीथिंग फॉर 3 days. मग ते थोडं वाढवत वाढवत आता 15-20 दिवस असं जाऊन सोलो ट्रॅव्हल करणं आणि एक्सप्लोअर करणं हा एक हॉबी म्हणून मी डेव्हलप केला. त्याच्यानंतर नुसतं कुठली तरी हॉबी किंवा हे मला ते मिळावं म्हणूनही नाही आहे, तर मला आवड असली पाहिजे. आणि मी कायम म्हणते की कुठल्याही ह्याच्यामध्ये सक्सेसफुली काहीही म्हणजे एंटरप्रेन्योरशिप असेल किंवा इवन इन लाईफ तर 3 P's खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि पहिला पी आहे की तुम्हाला पॅशन असलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला काहीही करण्याचं पॅशन असलं पाहिजे, बी इट बिझनेस, बी इट टेक्नॉलॉजी, बी इट एनिथिंग. ती जर पॅशनच मिसिंग असेल तर तुम्ही तेवढ्या प्रेमाने ते करणार नाही. दुसरं पेशन्स, जसं मी मागे पण म्हटलं की पेशन्स ठेवणं हा इतका इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि त्याच्यामध्ये पेशन्समध्ये खूप गोष्टी ॲक्सेप्टन्सच्या पण असतात की आपण खूप ग्रजेस धरतो, ज्या धरायची काही गरज नसते खरं तर. आणि स्पेशली एंटरप्रेन्योरशिपमध्ये तर वी कांट होल्ड ग्रजेस कारण वी हॅव टू कीप मूव्हिंग ऑन. सो पेशन्स हा अगेन अ की फॅक्टर आहे. आणि थर्ड पी इज परसिस्टन्स, जे कंटिन्युअसली एखादं काम करणं. आणि इट इज व्हेरी बोरिंग. म्हणजे माझ्या आयुष्यातला हा खूप एक एक्सपिरियन्स आहे. मी जेव्हा पहिलं करंट अकाउंट उघडायला गेलेले आणि खूप चांगल्या बँकेत गेले होते, नॅशनलाइज्ड बँक आहे, आय वुड नॉट नेम इट. त्या बँकेच्या अकाउंट ओपनिंगसाठी मला 6 महिने लागले आणि ते सगळ्यात बोरिंग काम होतं. म्हणजे मला प्रॉडक्ट बनवणं, काम मिळवणं, काम करणं ह्याच्यापेक्षा सुद्धा सगळ्यात जास्त फक्त अकाउंट उघडण्यात गेला. आणि मी तेव्हा खूप असं नाही आय विल नॉट टेक माय फादर्स हेल्प और हे काहीच नाही. मग मी माझं मला करायचं आहे म्हणून मी गेले. आणि मला लक्षात आलं की इतकं बोरिंग काम आहे हे, पण मी जर नाही केलं तर माझ्या बिझनेसचं म्हणजे माझ्या सगळ्याच गोष्टींवर इट इज अ कॅस्केडिंग इफेक्ट. सो ते करण्यासाठी कंटिन्युअस तिथे बँकेत जाणं, उभं राहणं, त्या लोकांशी बोलणं आणि डील करणं. आणि स्पेशली जेव्हा देर इज सच अ एज गॅप टू कन्वे युअर थॉट्स, म्हणजे खूपदा त्यांना कळत नव्हतं की मला नक्की काय व्यवसाय करायचा आहे. सो आणि त्यांची ट्रान्झिशन फेज फ्रॉम पेपर टू डिजिटल. सो असं सगळं मॅनेज केल्यावर मग मला लक्षात आलं की येस, यू हॅव टू डू दिस इवन इफ इट इज व्हेरी बोरिंग. ते रोज ऑफिसला जाणं असेल किंवा, पण मग त्याच्यात अजून एक फॅक्टर माझ्या लक्षात आला, तो म्हणजे की स्टार्ट मेकिंग दॅट युअर प्लेस. ब्रिंग युअर एलिमेंट्स इन टू इट. मग मला नाही आवडत एखादी गोष्ट तर मी थोडे एफर्ट्स माझ्याकडनं की मला तिथे जाऊन चांगलं तरी वाटलं पाहिजे. आणि ते एफर्ट्स खूप मॅटर करतात. सो दॅट इज समथिंग आय डीड वाईल वर्किंग आउट ऑफ माय फादर्स ऑफिस असेल किंवा नंतर हॅविंग
माय ओन ऑफिस ऑल्सो. आणि आता डेफिनेटली आता ती थोडीशी पास्ट झाल्यामुळे कारण चेंज दिसला आहे. सो आता वेगळ्या प्रकारचे स्टार्टअप एरामध्ये आम्ही शिरतो ॲज अ कंपनी ऑल्सो. पण नक्कीच, हो. द यू सेड दॅट यू लाईक ड्रमिंग किंवा ह्या, तर डिड यू हॅव असं काही जर्नी ऑफ दॅट की ज्याच्यामुळे यू मेड सम चॉईसेस जे त्यातनं ड्रिवन होते? आय थिंक म्हणजे सो तू जे म्हटलीस त्याच्यातच पेशन्स परसिवरन्स हे दोन्ही त्याच्यात येतं. आय विल प्रॉब्ली ॲड वन मोर पी टू इट आणि दॅट इज पीपल. आणि त्याचं कारण एवढंच आहे की भरपूर वेळा तुम्ही हे करताना खूप पॅशनेट लोकांकडनं either शिकता किंवा त्यांच्याशी या गोष्टींबद्दल कॉन्व्हर्सेशन्स करता. आणि त्यातनं तुम्हाला भरपूर वेळा शिकायला मिळतं, कारण की शेवटी सगळ्या गोष्टींमध्ये पीपल खूप महत्त्वाचे असतात. म्हणजे तुमची ऑर्गनायझेशन असेल, तुमचा बिझनेस असेल, तुमचा NGO असेल, तुमचं आयुष्य असेल की ज्याच्यातली तुमच्या आजूबाजूची लोकही तुम्हाला सपोर्टिव्ह आहेत का नाही आहेत, किंवा आर दे युअर वेल विशर्स, आर दे डू दे मीन वेल फॉर यू. आणि इफ समबडी इज क्रिटिकल, इज दॅट क्रिटिसिझम समथिंग दॅट यू कॅन चॅनल इन टू समथिंग प्रोडक्टिव्ह. तर त्यामुळे नक्कीच मला या सगळ्याचा फायदा होतो. आणि मी म्हटलं तसं आय थिंक ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम माझं मेजर ट्रान्झिशन झालं ते हे होतं की ज्याच्यातनं मी एक टेक्निकल माइंडसेटचा पर्सन होतो की ज्याच्यात मला खूप जास्त अभिमान होता की टेक्निकल स्किल किती छान आहे आणि मी किती हुशार आहे आणि मला कसं चांगल्या वेगवेगळ्या ऑटोमेशन टेक्नॉलॉजी अडॉप्ट करता येतात. पण त्यातनं मला असं लक्षात आलं की मगाशी सर असं म्हणत होतं की GUIचा पार्ट आहे, तसं तो युजर जो आहे तो भरपूर वेळा तुमचा माणूसच असतो. आणि त्या माणसांना जर तुम्ही जपलं नाहीत तर तुम्हाला पुढे जाणं एका पॉईंटनंतर टफ होतं. त्याच्यामुळे त्या बाबतीत managing people becomes a crucial role, and that's something that I think as you grow up the order and you have to interact with more people management becomes a important part. And I think maybe talking about the patience part ki we have a fair share of people here who sat patiently for an hour. तर म्हणजे त्यांना आपल्याला काही प्रश्न विचारायला द्यायचे असेल तर द्यायचे. येस. सो वी विल Anybody has any questions? I think we can for take any about 3 or questions. 4. Hello, sir. My question is, how do you motivate or guide to being a entrepreneur? So I would say entrepreneurship is that way a lifestyle. म्हणजे असं तुम्ही असं नाही म्हणू शकत की मी आता 8 तासाकरता ऑन्टरप्रिनर आहे आणि मी 9व्या तासाला घरी गेलो की आता मी ऑन्टरप्रिनरशिप सोडू शकतो. तर त्यामुळे इट इज अ लाईफस्टाईल चॉईस. तुमचं म्हणजे काय कधी कधी म्हणतात तसं की यू हॅव टू वॉक बिझनेस, यू हॅव टू टॉक बिझनेस, यू हॅव टू स्लीप बिझनेस. तर तसं पॉईंट ऑफ व्ह्यूने ऑन्टरप्रिनर्सना कुठेतरी ते बर्निंग डिझायर असलं पाहिजे. आणि ते असलं की मग तुम्हाला मोटिवेशन हा एवढा प्रश्न होत नाही. आणि दुसरं गोष्ट असं आहे की मोटिवेशन हा म्हणजे डिमोटिवेटेड कधी होता की जेव्हा तुमची काहीतरी आयडिया चालत नाही, आयडिया किंवा तुम्हाला काहीतरी एक्सपेक्टेड रिझल्ट्स मिळत नाहीत, काही ना काहीतरी असतं. सो त्या दृष्टीने तुमचे गोल्सच इतके मोठे पाहिजेत की त्या दृष्टीने दीज आयडिया शुड बी जस्ट एनेबलर्स, दे शुड नॉट बी युअर अल्टिमेट डेस्टिनेशन. ते ज्या क्षणी तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला डिमोटिवेशन हा एवढा प्रश्न येत नाही असं मला वाटतं. आणि एकदा तुम्ही त्या ग्रुपमध्ये आलात की मग तुम्ही ते एन्जॉय करता. त्यामुळे सध्या आय मीन दॅट झोन वेअर आय एन्जॉय बिईंग अ entrepreneur and doing this full time. त्यामुळे मोटिवेशन इज पार्ट ऑफ जस्ट अ नॅचरल टॅग अलॉंग इन इट असं मी म्हणेन. सर तुम्ही जसं पीपल मेन्शन केलं सर की पीपल इज ऑल्सो इम्पॉर्टंट एंड ऑल्सो यू सेड की टेक्नोलॉजी पण इम्पॉर्टंट है. तो हाउ डू यू बैलेंस इन लाइक अगर टेक्नोलॉजी आ गई तो फिर पीपल नंबर ऑफ पीपल वर्किंग कम हो जाएंगे, तो फिर हाउ डू यू बैलेंस बोथ कि एम्प्लॉयमेंट भी होना चाहिए एंड बिकॉज एंटरप्रेन्योर का काम भी एक है कि एम्प्लॉयमेंट भी मुझे देना है एंड ऑन द अदर साइड टेक्नोलॉजिकली भी एडवांस होना है. तो हाउ डू यू मैनेज बोथ? सो टेक्नॉलॉजी इज नॉट अ रिप्लेसर ऑफ जॉब्स. टेक्नॉलॉजी इज अ एनेबलर ऑफ जॉब्स. आता पूर्वीची पिढी ज्या पद्धतीची कामं करायची पुढच्या येणाऱ्या पिढीला तशा पद्धतीची कामं करायचीच नाहीत. दे डोंट वॉन्ट टू डू द सेम काइंड ऑफ वर्क दॅट वॉज बिंग डन बाय देअर ग्रँड पेरेंट्स. दे आर डुईंग समथिंग व्हेरी डिफरंट. आणि त्यात आत्ताच्या काळात जर का बघायला गेलं तर टू मेजर focus shifts are happening in the way technology is embedded in us. One is of course generative AI. कारण की जनरेटिव्ह AI मुळे भरपूर गोष्टी ज्या ह्युमन एररच्या असतील त्या कमी होण्याची शक्यता आहे जर त्यांची लार्ज लँग्वेज मॉड्यूल्स चांगल्या पद्धतीने बनवलेली असतील तर. तर त्यामुळे ॲक्च्युली ह्युमन्स कॅन बी फार मोर प्रोडक्टिव्ह. कारण की जे म्युंडेन डिसिजन्स त्यांना घ्यायला लागतात तर ते न घेता AI त्यांच्याकरता निर्णय घेण्याला खूप मदत करणार आहे पुढच्या काळात. तर त्यामुळे आय डोंट थिंक सो असं रिलेशन लावता येतं की टेक्नॉलॉजी आली की जॉब जातात.
टेक्नॉलॉजी आली की स्किल रिक्वायरमेंट बदलते आणि ती स्किल रिक्वायरमेंट एम्पॉवर करणं हे समाज म्हणून आपलं काम आहे, हे कॉलेजेस म्हणून आपलं काम आहे, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स म्हणून आपलं काम आहे आणि ॲज अ कन्झ्युमर आपलं स्वतःचंच काम आहे, कारण की टेक्नॉलॉजी कायम फास्ट जाणार आहे. तर आपण ती अडॉप्ट करायला पाहिजे, आपण ती शिकली पाहिजे आणि ती वापरली पाहिजे. आणि दुसरा मेजर फरक जो मला दिसतो तो त्याच बाबतीत आहे की क्वांटम कम्प्युटिंग जे येणार आहे. क्वांटम कम्प्युटिंगमुळे ओव्हरऑलच इम्पॅक्ट ऑफ हाव थिंग्स आर कॅल्क्युलेटेड आणि एस्पेशली विथ द हेल्प ऑफ क्वांटम फिजिक्स आपलं जे काय बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टींचा एक दृष्टिकोन जो एका पद्धतीच्या सायंटिफिक मेथडवरती बसलेला आहे त्याच्यापेक्षा हा खूप वेगळा होणार आहे. त्याचे पूर्ण अंदाज मी सायंटिस्ट नसल्यामुळे लावू शकत नाही, पण मला कुठेतरी त्याचा अंदाज येतो की ज्याच्यातनं आपले फंडामेंटल्स जे सायन्सचे आहेत ते पण कुठेतरी चॅलेंज होतील असं मला वाटतं. पण ते जर योग्य पद्धतीने हार्नेस केले तर ॲक्च्युली आपल्या आयुष्यातल्या खूप गोष्टी सोप्या पण होऊ शकतात असं मला वाटतं. तर त्यामुळे त्या वापरता येण्याचा कल आपल्याला पाहिजे इज वॉट ॲज युजर्स ऑर ॲज ऑन्टरप्रिनर्स वी नीड टू हॅव. इफ दॅट इज द केस देन पीपल अराउंड विल अडॉप्ट. म्हणजे मॅनकाइंड इज सच अ स्मार्ट ॲनिमल की गेल्या 2-2.5 लाख वर्ष आपण जे सेपियन्स म्हणून आहोत आपलं खूप एव्होल्युशन झालं आहे फ्रॉम अ हंटर गॅदरर टू इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कन्झ्युमर. सो जसं जसं होतं आहे तसं वी हॅव टू ट्रस्ट आवर सेल्स. होतं ते चांगलं आणि जर इच्छा चांगली असेल तर त्याच्यातनं आउटकम चांगलं होतं. आणि ह्याच्यात मला अजून असं वाटतं की रिप्लेसमेंट ही कधीच नसू शकते पीपल. म्हणजे टेक्नॉलॉजी कॅन नॉट नेवर रिप्लेस माइंड. इवन AI कॅन नॉट रिप्लेस द क्युरॉसिटी ऑफ आवर माइंड. आणि डेफिनेटली इट इज ऑन अस. वी आर अ जनरेशन ऑफ स्मार्ट पीपल. म्हणजे आपल्याला स्मार्टफोन स्मार्ट टेक तसं आपण पण स्मार्ट माइंडचे लोक आहोत. सो द वे वी यूज इट इट शुड ऑल्सो बी स्मार्ट. त्यामुळे डेफिनेटली ॲब्सोल्युटली. व्हॉट ही सेड. येस. Good afternoon, sir. Good afternoon, ma'am. So, I had this question from really long time, and I've been trying to ask this to as many people in business or entrepreneurs there are whom I can meet. So, we all know that there is some level of government or political or bureaucratical involvement or help in any business or any firm. So, how much? What is the speed of growth it affects if there is some kind of bureaucratical or political help or any contact involved? I think she works more closely with the government. It totally depends. जो इंद्रदील ऑल्सो सेड दॅट पॉईंट की पीपल मॅनेजमेंट आपलं जितकं चांगलं असेल ना तेवढं चांगलं सगळं आपल्यासाठी होऊ शकतं. इफ यू आर एबल टू हॅव गुड रिलेशन्स विथ एव्हरी वन. म्हणजे मी बिईंग इन डिक्की नेक्स्ट जेन आम्ही देशामध्ये आत्ता 31 राज्यांमध्ये काम करतो आणि तिथे प्रत्येक स्टेट गव्हर्मेंट प्लस सेंट्रल गव्हर्मेंट वी वर्क विथ एव्हरी वन बियॉन्ड पार्टी. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काही सेम पार्टी नाही आहे, प्रत्येक ठिकाणी सेम ब्युरोक्रेसीही नाही आहे. सो तिथे एकच असतं की तुम्हाला तुमच्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसच्या इम्पॅक्टवर जितका विश्वास आहे त्याच्यावर कुठलीही ब्युरोक्रेसी कुठलंही पॉलिटिकल पार्टी असू देत किंवा एनिथिंग इज ऑल्सो ट्रस्टिंग दॅट. आफ्टर ऑल जर मला कुठला बिझनेस करायचा आहे आणि मी जेव्हा पॉलिटिक्सचा विचार करते एंटरप्रेन्योर्स आर द बेस्ट पॉलिटिशियन्स देर बिकॉज दे हॅव टू डू इट एव्हरी डे इन देअर ओन ऑफिस. आणि त्यांचा जो माइंडसेट आहे तो सेम पॉलिटिशियन्सचा माइंडसेट असणार आहे. त्यांना काय हवं आहे तर इम्पॅक्ट हवं आहे. त्यांचं जे लार्ज एम आहे इफ आर बिझनेस इज अचिव्हिंग दॅट देन देर इज नो बॅरियर ऑफ पॉलिटिक्स ऑर ब्युरोक्रेसी ऑल्सो. आणि जो पुशचा पार्ट असतो अगेन इट इज सो डिपेंडेंट. जर मला इच्छा आहे ना तेवढी की मला हे करायचं आहे ती समोरच्यालाही दिसते. त्यामुळे तो पुश तिथनं जनरेट होतो. तो कधीच म्हणजे खूप केसेस आहेत की खूप चांगल्या पॉलिटिकल कनेक्ट्स आहेत हे आहेत पण काही सक्सेसफुली एंटरप्रेन्योर म्हणून बनू नाही शकत आहे का कारण पुश नाही आहे, ती एक सिनर्जी नाही आहे. सो आय थिंक इट इज पार्ट ऑफ दॅट पीपल मॅनेजमेंट आहे किंवा बिईंग अ पॉलिटिशियन ॲट युअर ओन ऑफिस. सो इफ यू वॉन्ट टू ॲड. I think nothing to add in this. I don't think so. It is that binary is what I would say. की असं नाही की if just a door is open everything is going to work in your favor. A door could be open but then you have to work equally hard. Exactly. Yes. Good afternoon, ma'am. Good afternoon, sir.
Ma'am, about 8 to 9 months ago, Dicci had conducted a SC/ST Business Conclave and Expo. In that, I had watched your interview. You had said that you had replaced a quote like "think out of the box" as "think as if there is no box." So, Yes. how would you like to elaborate or justify this statement by some real life examples or your real life experiences? Thank you. वेन आय सेड थिंक म्हणजे थिंक आउटसाइड द बॉक्स ही थोडी मिलेनियल कन्सेप्ट होती आणि कमिंग फ्रॉम डिफरंट पर्स्पेक्टिव्ह थिंक देर इज नो बॉक्स कारण मी जे काम करते आय वर्क इन टॉयलेट्स बेसिकली आणि सीवरेज वेस्ट लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट देर वॉज नो बॉक्स टू रिली keep my structure kiva framework, so we had to create everything on our own. We have to channelize a entire system. How are we going to measure the waste? म्हणजे आर फर्स्ट प्रॉब्लेम वॉज की तुम्ही मेजर कसं करणार की किती वेस्ट चाललं आहे. मग त्याच्यासाठी जे टेक्नॉलॉजी ऑलरेडी वेगळ्या गोष्टींना वापरली जात होती ती आम्ही इथेही वापरली आणि दॅट्स हाऊ वी स्टार्टेड कमिंग अप विथ डिफरंट सोल्युशन्स विच वी पॅकेज्ड इन टू वन प्रोडक्ट ॲज अ कंपनी आणि नाव वी आर वर्किंग विथ गव्हर्मेंट. सो दिस इज अ व्हेरी गुड एक्झाम्पल की देर वॉज नो बॉक्स की त्याच्या बाहेर जाऊन विचार करायला आणि वेन वी हॅड अ समथिंग की जे कोणाला करायचं नाही आहे. इस्पेशली माझं जी किक होती याच्यात काम करण्याची की कोणालाच करायची इच्छा नाही आहे. नो बडी वॉन्ट्स टू टॉक अबाउट इट, नो बडी वॉन्ट्स टू डू एनिथिंग अबाउट इट. सो वेन आय से की बियॉन्ड पण नाहीच आहे बॉक्स, तेव्हा तुमचं आय थिंक लिमिटेशन्स सगळे निघून जातात. यू स्टार्ट थिंकिंग व्हेरी ओपनली आणि कारण आत्तासुद्धा मला असं वाटतं की एक हर्ड मेंटॅलिटी आपण खूप फॉलो करतो बिईंग ह्युमन्स ऑफकोर्स, पण तुम्हाला काहीतरी असं आंत्रप्रेन्युरियल किंवा हे त्याच्यात तुम्हाला स्टँड आऊट व्हायचं आहे शेवटी. म्हणजे जसं इंद्रनील ऑल्सो सेड की वी हॅव टू बी समबडी जो काहीतरी वेगळं आणतो आहे. यू हॅव टू कीप इव्हॉल्विंग, यू हॅव टू कीप ब्रिंगिंग न्यू थिंग्स ऑन द टेबल. मग त्याच्यासाठी जर तुम्ही त्या बॉक्सच्या लिमिटेशन्समध्ये अडकत असाल जे आधी झालं आहे म्हणून, म्हणजे मी कायम म्हणते की आय डोंट वॉन्ट टू बिकम नेक्स्ट ओला, आय डोंट वॉन्ट टू बिकम नेक्स्ट ॲपल, आय वॉन्ट टू बिकम व्हॉट आय ॲम बट बेटर. सो माय कॉम्पिटिशन इज नेवर विथ अदर्स, इट्स ऑलवेज विथ मी. त्यामुळे देर इज नो बॉक्स. व्हेरी नाईसली सेड. Hello. Yeah. So my question was that do you have any setback in the business? No, very often, I think. See, it's all part of the game. I don't think so you can actually be in a phase where you can't ever have a setback or a failure or something that does not come to your expectation. But anticipating that is very crucial. And if you anticipate that sooner and accept it sooner, I think you again start searching for the direction. So that's why I said that, set really large goals which are, not very absolute but more about a vision. So when that happens, you can just build your direction towards it so that even if there is a setback, you know which direction you need to follow. येस, सेटबॅक्स आणि खूप ऑफन असतात. म्हणजे हा पण एक आहे, देर इज डिसअपॉइंटमेंट एव्हरी डे. हां, म्हणजे आय हॅव स्टॉप काउंटिंग असं की एनी डे ऑर एनी आवर वेअर आय माइट नॉट बी डिसअपॉइंटेड. त्यामुळे इट्स पार्ट ऑफ इट. आय थिंक दिस कुड बी द लास्ट क्वेश्चन. या. Hello, ma'am. Actually, this question is for you. Ma'am, actually, I wanted to ask you that as you have started your business from the initial stage, what all problems did you face while generating the idea or working on it? फर्स्ट प्रॉब्लेम वॉज कन्वेईंग द आयडिया. हाच खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि आय थिंक दॅट वॉज आर बिगेस्ट चॅलेंज की आम्हाला जे करायचं ते कन्वे करणं. कारण जसं खूप इनिशियली तुम्ही पण प्रोसेस करत असता की तुमचं काय नक्की बिझनेस प्रपोजल आहे किंवा मॉडेल आहे. सो दॅट वॉज द बिगेस्ट चॅलेंज. आणि सेकंड वॉज वर्किंग विथ अ सर्टन माइंडसेट. म्हणजे लोकांना जेव्हा तुम्ही अप्रोच करताय एखाद्या खूपच रिजिड माइंडसेट असणाऱ्या गोष्टीबद्दल, तेव्हा तुम्हाला खूप जास्त एफर्ट्स घ्यावे लागतात आईस ब्रेक करायला.
आणि दॅट आय थिंक वर द टू इनिशियल प्रॉब्लेम्स. त्याच्या व्यतिरिक्त जे कुठल्याही स्टार्टअपला असतात ते जनरल प्रॉब्लेम्स होतेच, की फंडिंग, जागा, एस्टॅब्लिशमेंट्स, कनेक्ट्स, असोसिएशन्स, आणि जसं मी म्हणलं, जसं आता आपण म्हणाला की डिसअपॉइंटमेंट्स तर कायमच असतात. सो यू फेस प्रॉब्लेम्स एव्हरी डे. इट्स नॉट की इनिशियली होतं आणि आता नाही आहे. प्रॉब्लेम्स आर ऑलवेज गोइंग टू बी देअर. आणि आफ्टर ऑल असं होतं की एंटरप्रेन्योरचा जॉब हा प्रॉब्लेम सॉल्विंग जास्त होतो दॅन व्हॉट ही इज ॲक्च्युली. म्हणजे प्रॉब्लेम आले नाहीत तर काहीतरी चुकतंय असं इज व्हॉट आय वुड से, की सम ट्रीटेड ॲज अ चॅलेंज while generating the idea. Generating the idea, because I think startup is finding a problem. So our first step was that we identified की हा problem आहे. Again, to back that, there was an incident happened with me की I was ट्रॅव्हलिंग महाराष्ट्रामध्ये आणि आय फेस्ड अ प्रॉब्लेम. देर वॉज नो वॉशरूम. सो सडनली माझं ऑफकोर्स पाण्याचं इंटेक खूप कमी झालं आणि देन वी वर ट्रॅव्हलिंग फॉर लॉंग आवर्स आणि आय सफर्ड विथ अ मेडिकल कंडिशन बिकॉज ऑफ दॅट. आणि मग तो एक विचार करणं सुरू झालं की इफ आय एम फीलिंग दिस तर एव्हरी वन अराउंड मी ऑल्सो मस्ट बी फीलिंग द सेम. मग काय करता येईल त्याच्यासाठी, काय सोल्युशन आपण काढू शकतो. आणि दॅट्स हाऊ वी स्टार्टेड थिंकिंग अबाउट इट. आणि सुरुवातीला मी एकटीच होते, नंतर ऑफकोर्स माझ्याबरोबर माझी टीम ऑनबोर्ड झाली, माझे को फाउंडर्स ऑनबोर्ड झाले. सो आत्ता जेव्हा मी असा विचार करते की व्हॉट वॉज माय प्रॉब्लेम, तर प्रॉब्लेम वॉज दॅट आय फेस्ड समथिंग आणि देन आय स्टार्टेड ऑफ वर्किंग की मला सोल्युशन मिळत नाही आहे तर मी बिल्ड करू शकते का. आय थिंक मलाच एक प्रश्न आहे, विचारलं चालेल ना? हो. ॲक्च्युली काय की इनोव्हेशन सध्या खूप महत्त्वाचं आहे या सगळ्या विषयामध्ये. आणि आमच्या इकडे आता आम्ही म्हणताना ईडी सेल म्हणण्यापेक्षा स्टार्टअप अँड इनोव्हेशन सेल असं म्हणतो. तर मला त्याच्यामध्ये दोन प्रकार वाटतात की एकतर आहे ते प्रॉडक्ट इनोव्हेटिव्हली त्याच्यात काही इनोव्हेशन्स करता येतं का, आणि स्पेसिफिकली तुमच्या बाबतीमध्ये तुमचे सगळे फूड प्रॉडक्ट आहेत मॅक्झिमम. आणि नेहमी घरामध्ये पण असं म्हटलं जातं की किचन इज द बेस्ट इनोव्हेटर. म्हणजे किचनमध्ये एवढे इनोव्हेशन्स होतात तेवढ्या घरात दुसरीकडे कुठेच होत नाही. तर हे तुमच्याकडे तुम्ही कसं करतात, म्हणजे एकतर आहे त्या प्रॉडक्टमध्ये इनोव्हेशन किंवा त्याच्या प्रोडक्शन मेकॅनिझममध्ये इनोव्हेशन आणि एक नवीनच प्रॉडक्ट इनोव्हेट करायचं. म्हणजे तुम्ही केलं आहे रादर स्नॅक्स बार किंवा हे जे आहे, म्हणजे जे जनझेडचे ही म्हणाली तसं की तसं प्रॉडक्ट आहे. आणि हे इनोव्हेशन्स तुम्हाला किती लागतं, म्हणजे विद्यार्थ्यांनी तसं इनोव्हेशन थिंकिंग केलं पाहिजे असं तुम्हाला किती वाटतं? सर माझ्या दृष्टीने आता मला असं वाटतं की ॲक्सेस टू टेक्नॉलॉजी आणि ॲक्सेस टू कॅपिटल हे दोन जे मोठे चॅलेंजेस पूर्वी होते तर ते आता राहिलेले नाही आहेत भारतात. आणि त्यामुळे आज मला आत्ता वाटतं की भारताला सर्वात जास्त गरज आहे ती म्हणजे इनोव्हेशनची. आणि नुसती इनोव्हेशनचीच नाही तर या इनोव्हेशन्सना पेटंट करण्याची पण गरज आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने माझं असं मत आहे की सगळ्या कॉलेजेसनी इरिस्पेक्टिव्ह ऑफ स्ट्रीम, की फक्त सायन्सच नाही तर कुठल्याही फील्डमध्ये त्या पद्धतीचे पेटंट्स डेव्हलप करायची यंत्रणा ही त्यांच्या ऑन्टरप्रिनरशिप आणि लिडरशिप सेलमध्ये तयार केली पाहिजे असं मला वाटतं. की ज्याच्यात ॲन्युअली त्यांनी एवढे पेटंट्स बनवायचेच असं कुठेतरी टार्गेट हे कॉलेजेसनी मॅन्डेट म्हणून ठेवावं असं मला वाटतं. त्याचं कारण एवढंच आहे की पुढच्या काळात काय होणार आहे की एस्पेशली ब्लॉकचेनसारखी जी टेक्नॉलॉजी येते ती आल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट मॅनेजमेंट हा पार्ट खूप छान पद्धतीने स्ट्रीमलाईन होणार आहे. की ज्याच्यात पेटंट एन्फोर्समेंट हा भारतासारख्या देशात पूर्वीचा सर्वात मोठं लिमिटेशन होतं, कारण आपला कायदा तेवढा स्ट्रॉंग नव्हता. तो बदलला जाणार आहे. आणि तो जेव्हा बदलेल तर तेव्हा ॲक्सेस टू टेक्नॉलॉजी हा आपल्या या सगळ्या 4G 5G या सगळ्याच्यामुळे वाढलेलाच आहे. त्याच्यात ही टेक्नॉलॉजी पेटंटेड जर असेल तर त्या दृष्टीने त्याचे जे IP आहेत हे भारतात राहतील. आणि ही भारताची एक स्ट्रेंथ आहे हे आपल्याला मान्य केलं पाहिजे. आणि ते स्ट्रेंथ बनवायचं काम जे आहे किंवा कपॅसिटी बिल्डिंग जे आपण म्हणतो तर ते आत्ता जर आपण कॉलेजेसपासूनच सुरू केलं तर माझ्या मते पुढच्या 10 वर्षात IP कॅपिटल देशाचं हे भारत होऊ शकतं असं मला वाटतं. आणि त्यावरती एक ध्यास ठेवायला पाहिजे. आणि फूड बिझनेस म्हणून आमच्याकडे काही वेगळं नाही आहे आणि आम्ही त्याच्याकडे पेटंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघत नव्हतो. कारण की आम्हाला वाटायचं की अरे आपली रेसिपी पेटंट केली तर त्याच्यात रेसिपीचं सगळंच येतं. 10 ग्रॅम इकडे 20 ग्रॅम तिकडे असं केलं तर आपला कॉम्प्युटर आपल्याला कॉपी करू शकतो. आत्ताच्या काळात असं आहे की त्याची ट्रान्सपरन्सी इतकी इम्प्रूव्ह झाली आहे आणि ॲक्च्युली ब्लॉकचेनमुळे एन्फोर्समेंट इम्प्रूव्ह होणार आहे पुढच्या ह्याच्यात की आम्ही आता खूप जास्त फोकस हा पेटंट डेव्हलपमेंटवरती करायला लागलेलो आहे. त्यामुळे आता बिंचबारसारखा जो प्रोडक्ट आहे की ज्याच्यात इनोव्हेशन हे फॉर्म फॅक्टरमध्ये
पॅकेजिंगमध्ये होतं, बाइंडिंगमध्ये होतं, कारण की कुरकुरीत बार मिळायचे नाहीत, सगळे स्टिकी मिळायचे किंवा खूप चुई हाय शुगरवाले मिळायचे. आणि दुसरं एक इनोव्हेशन आम्हाला जे दिसलं की रादर एरिया दिसला की इनोव्हेट का करावं, कारण की चिवड्याचा सेल हा आम्हाला चॅलेंज दिसत होता नवीन मार्केटमध्ये. गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटकामध्ये चिवडे खातात, पण तेच राजस्थानमध्ये गेलं तर नाही खात, त्याला वेगळं काहीतरी म्हणतात. मग या लोकांना पण चिवडा घालायचा कसा किंवा भेळ खायला घालायची कशी, या दृष्टीने आम्ही विचार केला की अरे एकतर फॉर्म फॅक्टर बदलायला पाहिजे. मग तो बदलायचा असेल तर ग्लोबली आम्हाला एक दिसलं की बारचं कन्झम्पशन हे वाढतच जाणार आहे, की जे आता गमिसचं पण होत चाललं आहे. तर त्यामुळे त्या दृष्टीने हे आपण बारमध्ये केलं तर काय होईल, म्हणून आम्ही इनोव्हेशनवरती एक कुठेतरी फोकस केला. आणि त्या काळात आमच्याकडे चितळे बंधूमध्ये सुद्धा R&D बजेट असा कन्सेप्टच नव्हता. आम्ही तो बिल्ड केला, जिथून हळूहळू आता कुठेतरी आम्ही ठरवलं की दरवर्षी टर्नओव्हरच्या एवढे टक्के फक्त R&Dलाच मिळणार, की ज्याच्यातनं आपण या गोष्टी पुढे पुढे करत जाऊ. आणि आता त्याला कुठेतरी मॅच्युरिटी एक 6-7 वर्षात आलेली आहे, की जिथून या वर्षाअखेरपर्यंत आता बिंचबारची आमची एक नवीन लाईन इन्स्टॉल होती आहे, की जी 1200 बार मिनिटाला करायला लागेल. तर त्याच्यामुळे एक बार की जो आम्हाला वाटत होतं की काय होईल, चालेल नाही चालेल, त्याच्यावरनं कोविड आला आणि त्याच्यामुळे प्रोडक्ट मार्केट फिट हे ते सगळं करत करत 3 वर्षांनी आम्ही कुठेतरी आता ती स्टेप घेतली आहे की जिकडनं आम्ही 20 बार मिनिटाला करू शकतो, तिकडनं आम्ही आता 1200ला जाऊ शकतो. तर त्यामुळे हे ट्रान्झिशन करायला हे IP आम्ही डेव्हलप केले म्हणूनच हे शक्य झालं. आणि ते करायचं म्हणूनच आम्ही एवढी झेप घेऊ शकतो की ज्याच्यात एवढी मोठी लाईन आम्ही लावायची रिस्क घेतोय. सो IP इनोव्हेशन आणि हे आता इंटरट्वाइंड आपल्या पुढच्या कल्चरमध्ये जायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्या IPचा आपल्याकडे खूप पूर्वीपासून तसं बघायला गेलं तर हिस्टॉरिकली रेफरन्सेस आहेत, की पूर्वीपासूनच आपण टेक्नॉलॉजीचे चांगले उपभोक्ते आहोतच, आता त्याचे जनरेटर पण व्हायला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही म्हणालात पेटंट, पण बाकरवाडी आणि आंबा बर्फी हे काही का असे ना, पेटंट असो आता नसो ते तुमचंच पेटंट आहे. करेक्ट. थँक्यू. थँक्यू. थँक्यू मॅम, थँक्यू सर. युअर इनपुट्स आर व्हेरी हेल्पफुल फॉर अस. व्यासपीठावरील मान्यवरांनी वेळात वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ देऊन आम्हा विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केल्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने इंद्रनील चितळे सरांचे व मैत्री कांबळे मॅडमचे आभार मानते. इंद्रनील सर आणि मैत्री मॅमने आम्हाला उद्योजकताची उत्तम जाणीव करून दिली आहे. आम्हाला याचा नक्कीच खूप फायदा होणार आहे. मी आदरणीय प्राचार्य डॉक्टर रवींद्र वैद्य सर, प्रोग्राम कोऑर्डिनेटर पूनम रावत मॅम, ED सेल टीम, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, टेक्निकल टीम, ऑडिटोरियम टीम आणि सर्व उपस्थित विद्यार्थ्यांचे आभार मानते. आजच्या या उद्यमी संवाद कार्यक्रमाचे चॅनल पार्टनर वैचारिक क्रीडा यांचेही मी आभार मानते. आजच्या कार्यक्रमाची सांगता आपण राष्ट्रगीताने करणार आहोत. सो मी विनंती करते की सर्वांनी कृपया उभं राहावे. जन गण मन अधिनायक